हॅलो युवा फ्रेंड्स दलियाई आपला संघ घेऊन आपण लाईनअप करून घ्या. ऑल मेरकर वडा तुम्हाला देखील विनंती आहे. दोन्ही संघ लाईनअप करून घ्या. रत्नागिरीतील एक हिंदी आणि मराठी समन्वयातला एक बुलंद आवाज आपल्याला या क्रीडांगणाच्या दिशेने येताना पाहायला मिळतील. सरदार शेख एक मोठं व्यक्तिमत्व या रत्नागिरीमधलं आपल्याला पाहायला मिळालंय. चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला घडताना पाहायला मिळतं. थैंक यू सो मच दोस्त. तो आप देख रहे हैं एसपीएल सोमेश्वर प्रीमियर लीग 2025 और इस सीजन का आज की तीसरा दिन यानी कि तीसरी रात और तीसरी रात का पहला मुकाबला आपके सामने खेला जा रहा है. युवा फ्रेंड्स तेलियाड़ी बनाम ऑल मिरकवाड़ा, ये दो टॉप लेवल की टीमें एसपीएल में पहली जीत के लिए संघर्ष करती हुई नजर आएगी और आज के दिन का ये पहला मुकाबला बहुत ही टशन वाला होगा. आज कुल मिलाकर 6 मुकाबले होंगे और जो 6 मुकाबले हैं आपको एक अलग ही रेंज के देखने को मिलेंगे जो आखिरी गेम तक जो है कहीं ना कहीं जाते हुए नजर आएंगे. तो आज के दिन के पहले मुकाबले का टॉस करने के लिए बुलाना चाहूंगा अजीत सर. आइए, आपके शुभ हाथों से इस समय सिक्का उछाला जाएगा. एक तरफ ऑल मिरकवाड़ा टीम के कैप्टन आइए हसन मियां और दूसरी ओर निखिल. जी हां, सिक्का उछाला जा रहा है. देखना होगा पहले मुकाबले का टॉस कौन सी टीम जीतती है. और इस समय ऑल मिरकवाड़ा टीम ने टॉस जीता है. थैंक यू सो मच सर, थैंक यू सो मच. तो हसन मियां, आपने टॉस जीता है, पहले गेंदबाजी या बल्लेबाजी? गेंदबाजी. गेंदबाजी. जिस तरीके से ऑल मिरकवाड़ा प्रदर्शन कर रही है, अभी अभी केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी को आपने जीता है, किस कॉन्फिडेंस लेवल पर है आपकी टीम? कॉन्फिडेंस तो हमेशा हाई रहता है हमारा, क्योंकि हमारा सपोर्ट बहुत फुल होता है. पब्लिक हमारे फुल सपोर्ट करती है तो हमारे अंदर कैसा कॉन्फिडेंस बढ़ जाता है. जरूर आपकी टीम तो टॉप है ही, लेकिन आप टीम में के अंदर आइकॉन लेकर खेलेंगे डेफिनेटली. तो आपके दर्शक जानना चाहेंगे ऐसे कौन से आइकॉन खिलाड़ी लेकर खेल रहे हैं आप? मुंबई के आइकॉन प्लेयर है हमारे, एक तो कुडा है और दूसरा ऋतिक है. तो इनके आने से और ज़्यादा मजबूत हुई है टीम? हाँ, और ज़्यादा मजबूत हुई है. बॉलिंग लाइनअप हमारी बहुत अच्छी हुई है, बैटिंग लाइनअप भी बहुत अच्छी है. तो जो भी दर्शक घर बैठे आपको देख रहे हैं उनको क्या कहना चाहोगे आप? यहाँ भी दर्शक हमारे फुल सपोर्ट में है, वैसे भी हमारे घर में जो देख रहे होंगे वो भी फुल सपोर्ट करेंगे इंशाल्लाह. इंशाल्लाह. लेकिन इस पूरी प्रतियोगिता के बारे में हसन मियां क्या कहोगे? एसपीएल जिस तरीके से आगे बढ़ रही है, इस प्रतियोगिता के बारे में क्या कहोगे? रत्नागिरी में सबसे बहुत ही अच्छा टूर्नामेंट होता है. यहाँ पे खेलना कब खिलाड़ियों का कैसा है एक अच्छा होता है, यानी एक सपोर्ट और यानी खेलने का एक जो खुशी होती है वो एक प्रॉपर परफॉर्मेंस करते हैं, इसमें वो उभर जाते हैं खिलाड़ी. जी हाँ, यानी कि हर एक खिलाड़ी के लिए ये एसपीएल टर्निंग पॉइंट होता है क्रिकेट के लिए. हाँ, ठीक बोल रहे हो. थैंक यू सो मच, बहुत बहुत शुभकामनाएं इस मुकाबले के लिए. टॉस जीतकर पहले गेंदबाजी करने का फैसला लिया. दूसरी ओर हम चलते हैं हमारे साथी दोस्त राहुल भाई, निखिल. तो अधिकतम हम बात हमेशा करते हैं राहुल सर इनसे, इसीलिए वही अल्फाज आ रहे. निखिल, काय म्हणशील मित्रा? प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय तुम्हाला मिळालाय. यदा कदाचित जर तुम्ही नाणेफेकीचा कौल जिंकला असता तर काय घेतलं असतं? आम्ही पण बॉलिंगच घेतली असते. बॉलिंगच का? आम्हाला आमची बॉलिंग लाईनअप चांगली असल्यामुळे आम्ही पहिले बॉलिंगच घेणार आहोत. आता प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय तुम्हाला मिळालाय. समोर ऑल मिरकवाडा सारखा संघ आहे. नो डाऊट युवा फ्रेंड्स तेलियाड़ी देखील मोठमोठ्या संघांना हरवण्यासाठी ओळखला जातो. या मॅच मध्ये कोणत्या आयकॉन खेळाडूला घेऊन तुम्ही या स्पर्धेमध्ये खेळताय? सलीम आणि कुंदन. म्हणजे न्यू हनुमान ड्युटीवाडीच्या विजेता संघाचा कर्णधाराला घेऊन तुम्ही या स्पर्धेमध्ये खेळताय? हो, नक्की. केबी स्टार चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये देखील सलीमने उत्कृष्ट कामगिरी केले. त्याचबरोबर कुंदन हा देखील गुहागरमध्ये जबरदस्त खेळ करतो. या दोन्ही आयकॉन खेळाडूबद्दल काय सांगशील मित्रा? कुंदन चांगला बॅटिंग करतो. सलीम बॉलिंग आणि बॅटिंग दोन्ही पण चांगली करतो. एकंदरीत या एसपीएल बद्दल काय म्हणशील? चांगलं नियोजन आहे. दमदार. हो, दमदार. खूप खूप शुभेच्छा तुला या सामन्यासाठी. हे निखिल होते, शॉर्टकट मध्ये उत्तर दिलं, परंतु मस्त बरं वाटलं. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा एसपीएलचा थरार. ऑल मिरकवाडा संघाने नाणेफेकीचा कौल जिंकत प्रथमतः गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजी करतील युवा फ्रेंड्स तेलियाड़ी. हा सामना अटीतटीचा होईलच. येणारे 5 सामने देखील अटीतटीचे होतील. आपण कुठेही जाऊ नका.
जोडले जा आमच्या बरोबर रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या बरोबर. आमच्या बरोबर मायक्रोफोनवरती या वेळेला जोडले जातील याच परिसरातील एक उत्कृष्ट आवाज ओमकार. ओव्हर टू यू ओमकार. आणि दोन्ही संघात एक महत्वपूर्ण सूचना आहे. स्टेजच्या बरोबर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला आपल्याला बसण्याची व्यवस्था म्हणजे डगआउट आहे. तिथे फक्त आणि फक्त आपले खेळाडू असतील आणि जे आपले समर्थक असतील ते या जाळ्याच्या बाहेरून सामन्याचा आनंद घेतील. तर आज खेळणाऱ्या सर्व संघांना मनपूर्वक शुभेच्छा. हा क्रिकेटचा थरार मित्रांनो अजून जास्त उंचीवर पाहायला मिळेल. आपण वळूया कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने. आमच्यावर जोडले जातील पहिल्या इनिंगचं धावतं वर्णन आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ओमकार. ओव्हर टू यू ओमकार. यस धन्यवाद. जाऊया सामन्याच्या दिशेने. आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL सोमेश्वर प्रीमियर लीग म्हणून ओळखला जातो जल्लोष नाईट अँड ड्रमचा. आणि या स्पर्धेची आजची तिसरी रजनी आणि तिसऱ्या रजनीतील सामना क्रमांक 1. थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात केली जाईल. तरी तमाम मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल.
सुरुवात केली जाते. पंचांचा सिग्नल येतोय. येस, आरंभ केला जाईल. समोर आहे गोवागरची आन मान शान कुंदन रोहिलकर. पंचांचा सिग्नल येतोय. सामन्याला इथून केलं जाते. पहिला चेंडू समोर आहे कुंदन. बघूया काय रणनीती असेल पहिल्या चेंडूवरती. किती धावा इथे खर्च केला जाईल. कुंदन इथे सज्ज झाला असेल. अर्ध विकेटने पहिला चेंडू या घेऊन सज्ज होतोय. काय रणनीती असेल. प्रेक्षकांची दाद मिळाली. कुंदनला साथ आहे. युवा फ्रेंड्स संघाकडून खेळणारा कुंदन रोहिलकर. कशा प्रकारे रणनीती आखेल. ऑफसाईड 4 लेग साईड 3. क्षेत्ररक्षण यावेळी कुंदनसाठी सजवलं जाते. कुंदन बॅट टू गुणावर करतोय. पहिला चेंडू परफेक्ट. ब्लॉकल बॉकल बॉल. ओ युठी. कुंदन बॅक टू द पवेलियन. पहिला डक गोल्डन डकचा शिकार कुंदन रोहिलकर. बॅक टू द पवेलियन. श्री गणेशा केला जातोय. थोडासा संकटात आहे पण संकटावरती मात करणं गरजेचं असतं आणि ती संकटावरती मात केली जाईल का. एक इनिंग संपवण्यासाठी तुमच्याकडे 15 मिनिटांचा कालावधी आहे. त्यामध्ये आपला निर्णायक 20 चेंडू इथे फेकायचे. नंतरचा चेंडू परफेक्ट होता. वाईट लॉन यॉर्कर इथे निवडला होता. एरिया सफल वर्क ठरतोय. येतोय अजून एक डॉट बॉल. ज्या प्रकारचा गोलंदाज इथे डॉट बॉल फेकेल ना त्या प्रकारचा कॉन्फिडन्स गोलंदाजाचा थोडासा उंचीने आत्मविश्वास वाढत जाणार आहे. श्वास आणि विश्वास सुटला की नेहमी संबंध संपत असतो. तोच घडला जातोय. काय घडणार आहे. येणाऱ्या चेंडूवरती संकेत देईल का आपल्या बॅट मधून. युवा फ्रेंड संघासाठी मोठा संकेत यावी दिला जाईल का. नंतरचा चेंडू यावी आपण पाहतोय. सफलपूर्वक ठरतोय का. अजून एक येतोय डॉट बॉल. चांगल्या लेंथ वरती इथे गोलंदाजी केली जाते. दाखवून दिलं जाते मी काय एवढं सफर पार केलं गेलंय आणि काय एवढा अंतर मी पार करत असताना इथे आलोय याचं उत्तम उदाहरण दिलं जातंय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. विचारपूर्वक 1 मिनिट थांबतोय. विचार करतोय आणि विचार केल्यानंतर क्षमस्व गोलंदाजी इथे केली जाते. सुरेख ठप्पा. कुठेतरी थोडासा सलीम पंचांबरोबर आपण चर्चा करताना पाहिलं. वाईट बॉल होता पण वाईट यॉर्कर. पंचांचा अचूक लक्ष यावे आपण पाहिलं. डॉट बॉल दिला जातोय. कोणतीही धाव या चेंडूवरती दिली जात नाहीये. निर्णायक गोलंदाजी केली जाते. पहिलं शतक हे पॉवर प्लेचं आहे. या पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावा इथे कुटायच्या असतील पण चांगलं रखडून ठेवलं जाते. जगडून ठेवलं जाते. कोणत्याही प्रकारचा मोठा फटका इथे दिला नाही खेळायला. पुढे यार संकेत यावी सज्ज झालाय. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा परफेक्ट ब्लॉक केला आहे. ब्रह्मास्त्र इथे वापरलं जातंय. नो चान्स इथे आहे. बॅट्समनला संधी दिली जात नाहीये. सलगचा अजून एक येतोय डॉट बॉल. धावसंख्या टीमची टोटल 1 गडी बाद 1 या धावसंख्येवरती अडून राहिली. त्यानंतर सलीम थोडासा पुढे सरसवला. चर्चा करतोय आणि चर्चा केल्यानंतर कानमंत्र थोडासा सलामत करेल. योग्य ती दिशा देईल खेळण्याची आणि योग्य त्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न यावे करेल का. संकेतकडे शब्द आहे. आयुष्य जेव्हा खरोखर संपल्यासारखं वाटतं तर तिथून शून्यातून विश्व निर्माण करा आणि ही ती संधी आहे. आयुष्यात जर स्वतःला तुम्ही सिद्ध केलं की संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्याकडे आदराने झुकतात. आता तर खरी वेळ आली आहे. पुढे यार संकेत या विसर्जित झालाय. ऑफसाईड 4 लेग साईड 3. वारंवार क्षेत्ररक्षण हाय त्या जागेवरती ठेवलं जातंय संकेतसाठी अर्ध विकेट. नंतरचा चेंडू लगावला जातोय. आजच्या रजनीतील पहिला येतोय संकेतच्या बॅटमधून. SPL चौकार.
काय जम्प केली गेली, चेंडूला अडवलं गेलं आणि त्यात नंतर सलगचा अजून एक येतोय. डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. अप्रतिम लेंथ आहे. नो चान्स कुठेही दिला जात नाहीये. चान्स घेण्याचा प्रयत्न इथे देखील केला जात नाहीये. चर्चा केली जाते, बोललं जाते, बोलीभाषा केली जाते मैदानामध्ये. फलंदाज नॉन स्ट्रायकिंग एंड असेल, स्ट्रायकिंग एंड वरती असेल, एकमेकांची सलामत करतायत. सलगचा दुसरा डॉट बॉल आहे. धावसंख्या 1 गडी बाद. 5 अंकांवरती दान पोहोचली असेल. हाताची 5 बोटे एकत्र केल्यावरती मूठ तयार होते आणि सामना मुठीमध्ये कोणता संघ घेईल यावेळी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +2. टोटली 3 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. 3 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. धावसंख्या झपाट्याने आटपट पटपट चालल्या. 8 या धावसंख्येवरती. 8 वरती मांडायचं इथे ठाट. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेट. निवडला होता फटका नाहीये. क्षेत्ररक्षक तिथे अप्रतिम घडलं जाते. डॉट बॉलची सांगता येईल. इब्बूच्या माध्यमातून अप्रतिम क्षेत्ररक्षक तिथे घडलंय. कोणताही धावा इथे दिला जात नाहीये. युवा फ्रेंड कुठेतरी थोडासा अडचणीत आलाय. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा इरादा होता. पक्का दिला इथून 4 धावांचा धक्का. अप्रतिम चौकार इथे आपण पाहिलं. दिल गया मौका तो दर दिया. ऑफसाईडच्या दिशेने चौकार इथे उत्कृष्ट फटका खेळला गेला. नंतर त्या चेंडू अलाउंड कार्पेट. कार्पेट या खेळला असेल. हा देखील चाललाय तितका दमदार. मुंबईला बिलॉंग करणारा हा कुडाई यावी दाखल झालाय. समोर रत्नागिरीचा आहे संकेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 16. केदार दलारा किती धावा विजयासाठी गोळा. त्या धावसंख्या टीमची टोटल 16. नंतरचा चेंडू पॅडल चिप खेळायचा होता. बॅट आणि बॉल याच्यामध्ये कॉम्बिनेशन बनत नाहीये. डॉट बॉल येतोय. गोलंदाजी मार करून मी मुंबईवरून का आलं जातोय याचं उत्तम उदाहरण या गोलंदाजाला द्यायचंय. इनस्विंग राहिले असेल आउटस्विंग गोलंदाजीची खासियत आहे. नंतरच्या चेंडूवरती छोट्या स्वरूपाची एक धाव इथे घेतली जाते. का कळत नाहीये. सरळ बॅटने रन नव्हते येत म्हणून आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला. पण आडव्या बॅटने देखील खेळत असताना 2 बॉल डॉट आले आणि त्यानंतरच्या चेंडूवरती इथे सिंगल घेतली जाते. एकच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 17 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुण्यात यार सलीम खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. थोडासा शांत राहिलाय सलीम. नंतरचा चेंडू पंच आमच्याकडे वळतीन. येस इट इज अ वाईट बॉल. क्रिकेट जगतावरील नियम क्रमांक मोडले जातोय. टोटल 22. नंतरचा चेंडू आखू टप्प्याचा होता. बॅकफुट पंच खेळ इथे जातोय आणि बॅकफुट पंच खेळत असताना डॉट बॉल इथे दिला जातोय. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल कुठेतरी युवा फ्रेंड संघासाठी टेन्शनचं कारण यावी बनत चाललंय. टेन्शन आलंय. करणार काय इथे चटकार किंवा चौकारासाठी इथे मेन्शन. धावसंख्या टीमची टोटल आतापर्यंत अडून राहिली आहे. 18 या धावसंख्येवरती एक गडी इथे बाद झाला असेल पुण्यात यार. नंतरचा चेंडू सन्नाटाचं कारण होतं बल्ले की राजन. रन मिला गया. अर्धा वाला फटका होता. 6 धावा यावी खात्यावरती जमा केल्या जात आहेत. अप्रतिम फटका इथे खेळला जातोय सलीमच्या माध्यमातून. सलीम दाखवून दिलं जाते. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा इरादा होता. पक्का पक्का दिला जातोय. अजून एक 4 धावांचा एसपीएलचा धक्का.
विचार करावा लागेल. संकेत थोडासा इथे शांत ठेवलाय संकेतला. पुढे तयार. नंतरचा चेंडू लो फुलटा चला कार्पेट. चेंडू चालला असेल पंचाचा शॉर्ट रनचा इशारा. जी हा कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय. फलंदाजाला जी पायाखाली सीमारेषा ठेवली गेली आहे त्या सीमारेषेवरती कंट्रोल राखून तुम्हाला फटका खेळायचा आहे. शॉर्ट रन दिला जातोय. डॉट बॉल येणार आहे. कोणती धाव या चेंडूवरती दिली जात नाहीये. नशिबाची साथ उघडलाय. डॉट बॉलचं डार. येस डॉट बॉल इथे फेकला जातोय. चांगला फटका इथे खेळला गेला होता. चेंडू 6 धावांसाठी देखील गेला होता पण फलंदाजाला जी पायाखाली सीमारेषा होती ती ओलांडली गेली आहे. नक्कीच डॉट बॉल येतोय. कुठेतरी संकेत तर चांगला संकेत या चेंडूवरती मिळालाय का. नंतरच्या चेंडूवरती इथे सिंगल प्राप्त केला जातोय. अगदी रनिंग द बिटवीन इथे धाबा कंप्लीट केले जात आहेत. म्हटलं जातं ना की थेंबे थेंबे तळ सतत जातं ते एक धाब्याचं तळ इथे साचलं जात आहे. धावसंख्या 31. 31 अंकांवरती दान पोहोचली असेल. सलामीसाठी आलेला सलीम. नंतरचा बॉल सलीमसाठी यावेळी थोडासा लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच यावेळी वाईट बॉलचा इशारा दिला जात आहेत. पंचांचे 2 हात अगदी खांद्याच्या दिशेने समांतर गेले की इला जातो दिला जातो तो म्हणजे काय वाईट बॉल. नंतरचा चेंडू येस घुटना देख तमाशा देख वाला फटका होता. अगदी 4 धावांसाठी नेत्रदीपक आणि बैठक या शॉट इथे खेळला गेला. एक पाय टेकला आणि त्यानंतर खेळला फटका अगदी नजाकत वाला होता. 4 धाबा इथे कंप्लीट केले जात आहेत. बैठकी शॉट इथे खेळला जातोय. सलीम दाखवून दिलंय मी अजून सामना हरलो नाहीये. माझ्याकडे ती क्षमता आहे. नंतरचा चेंडू 1 धाब्यासाठी इथे कंप्लीट केला जातोय. निर्णायक 4 षटकांचा खेळ इथे समाप्त झाला असेल. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 37 अंकांवरती दान पोहोचली असेल आणि 38 धावांचं लक्ष विजयासाठी ठेवलं असेल. 20 चेंडू आणि 38 धाबा या स्पर्धेमध्ये नियमामुळे थोडासा चेंज केला गेला आहे. सामना कंपल्सरी चेस असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. त्यानंतर मायक्रोफोनवरती तुर्तास बदल केला जाईल. अगदी कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचा आवाज आहे. आदरणीय सन्माननीय कॉमेडिएटर सिनियर माझे कॉमेडिएटर आपल्याबरोबर जोडले जात आहेत. सरदार सर होर्टवे सर. थैंक यू डीजे. अस्सलाम वालेकुम, नमस्कार तमाम दर्शकों और खिलाड़ियों का मैं सरदार शेख तहे दिल से स्वागत करता हूं इस खूबसूरत प्रतियोगिता में जिसका नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग 2025. और इस सीजन का आज का तीसरा दिन और तीसरे दिन का पहला मुकाबला आप देख रहे हैं ऑल मिरकौड़ा बनाम युवा फ्रेंड्स तेलियाड़ी के दरमियान. ऑल मिरकौड़ा टीम ने टॉस जीता और पहले गेंदबाजी करने का फैसला किया और कुल मिलाकर 37 रनों पर रोका है युवा फ्रेंड्स तेलियाड़ी टीम को. और 38 रनों का पीछा करने के लिए बीच मैदान में इस समय जो है अब बल्लेबाजी के लिए आते हुए एक जाबाज खिलाड़ी अरबाज और उनके साथ रहेंगे कुड़ा. मुंबई को बिलोंग करने वाले खिलाड़ी हैं. धीमी गति से गेंदबाजी देखने को मिली लेकिन इस बार बल्लेबाजी की रफ्तार बढ़ाते हैं या नहीं ये भी देखना होगा. और दूसरी ओर 2 आइकॉन खिलाड़ी आप देख सकते हैं इस समय युवा फ्रेंड्स तेलियाड़ी की ओर से मैन फ्रॉम गुवागर कुंदन रोहिलकर और साथ ही साथ मैन फ्रॉम राजापुर सलीम बहुत ही अच्छी फॉर्म में चल रहे हैं. जरूर इस मुकाबले में कुंदन गोल्डन डक का शिकार यहाँ पर देखने को मिले. ऋतिक गोर्दे इन्होंने उनका विकेट चटकाया. अभी भी वही रफ्तार उनकी गेंदबाजी में देखने को मिली. बहुत ही खतरनाक गेंदबाज. लेकिन इस समय ये 38 रन को किस तरीके से डिफेंड किया जाता है या नहीं ये सवाल भी रहेगा. तो जरूर
इस समय अब देखना होगा ऑल मिरकौड़ा के बल्लेबाज ये 38 रन पूरा कर पाते, यानी काफी ज्यादा फैन फॉलोइंग रखने वाली ये दो टीमें, युवा फ्रेंड्स तेलियाड़ी और ऑल मिरकौड़ा। और आज के दिन का ये पहला ही मुकाबला हाई वोल्टेज होने वाला है। और इससे पहले आपने मेरे साथी कमेंटेटर ने बताया कि ये कंपलसरी चेस नियम रखा गया है, तो आपको 1 रन ज्यादा बनाना ही होगा। टाई पर आप सपने नहीं देख सकते सुपर ओवर के, आपको कंपलसरी चेस करना ही होगा ये स्कोर। तो देखना होगा, सलीम को लाया गया है गेंदबाजी के लिए और स्ट्राइकिंग एंड पर अरबाज रहेंगे।
दोन तगड्या संघांमध्ये होणारी लढत इथे आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला ऑल मिरकरवाडा तर दुसऱ्या बाजूला युवा फ्रेंड्स. बेस्ट वर्सेस बेस्ट असा होणारा सामना आहे. अजूनही 2 मिनिटं आम्हाला लागणार आहेत. दोन्ही संघ अजूनही 2 मिनिटं आम्ही आपली घेणार आहोत. यस, स्टार्ट, मैच ऑन. जी हाँ, इस सेकेंड इनिंग के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए. मैं सरदार शेख एसपीएल में तमाम दर्शकों और खिलाड़ियों का तहे दिल से स्वागत करता हूं. टेक्निकल प्रॉब्लम की वजह से मैच थोड़ा सा लेट स्टार्ट हो रहा है. पहली इनिंग समाप्त हुई है. 37 रन बनाए युवा फ्रेंड्स तेलियाली टीम ने और इस समय ऑल मिरकौड़ा 38 रन का पीछा करने के लिए बीच मैदान में. अरबाज स्ट्राइकिंग एंड पर गेंदबाजी के लिए आते हुए सदानंद यानी कि सरजा के नाम से इनको जाना जाता है. पहली ओवर की पहली गेंद अराउंड द विकेट से अरबाज के लिए. बहुत ही खूबसूरत माहौल बना है एसपीएल के दृष्टिकोण से अगर देखा जाए तो. पहली गेंद ऑफ स्टंप की काफी बाहर थी. अच्छी विकेट कीपिंग देखने को मिलेगी. 2 रन सुरक्षित कर लिए अपने टीम के लिए. वाइड का इशारा जरूर आएगा. अतिरिक्त रन से खाता खुला है ऑल मिरकौड़ा टीम का. राइट एंड ऑन द विकेट. पहिलाच बॉल थोडासा स्वेअर पाहायला मिळालाय. वाईटच्या स्वरूपात 1 रन इथे मिळते. जिगरबाज अरबाज स्ट्रायकिंग एंडला एक धमाकेदार फलंदाज आहे. ताकदवान खेळाडू आहे. बाहुबली खेळाडू आहे. चौकार आणि षटकारांची आतिषबाजी या मैदानावरती या सर्कलमध्ये जरूर करताना दिसेल. स्ट्रेट ड्राइव्ह खेळला गेला. फटका ऑन साइडच्या दिशेने फील्ड केला गेलाय. येतो इथे डॉट बॉल. फटका अप्रतिम होता अरबाज याचा. हाँ जरूर. सलीम ने गेंद को रोका. बहुत ही बढ़िया फॉर्म में चल रहे हैं. बल्लेबाजी करते हुए भी काफी रन बनाए और इस समय रनों को सेव भी करते हुए ये बहुत बड़ी उपलब्धि है युवा फ्रेंड्स तेलियाली टीम के लिए. जड़ में गेंद थी. टैप करने का प्रयास किया था. गेंद और बल्ले का कोई मिलाप अच्छा नहीं हुआ. डट गेंद आएगी और सदानंद जानते हैं इस मैच का क्या महत्व है. पहला मुकाबला जीतने की हर कोई कोशिश करेगा लेकिन यह मुकाबला आखिरी गेंद तक जाने की आशंका है. सदानंद सदा आनंद देणारा असा खेळाडू आहे आणि या संघासाठी तो आनंद देताना इथे जरूर पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचं पहिले षटक. याच्याकडे स्पीड नाहीये पण तो टप्पा याचा अचूक राहिलाय आणि समोरचा खेळाडू ज्या पद्धतीने खेळतो है बल्लेबाजी जाणून गोलंदाजी करतो आणि अरबाजची फलंदाजी याला माहिती आहे आणि त्याच पद्धतीने केली गेली गोलंदाजी इथे पाहायला मिळते सदानंद याची. पुढचा चेंडू सदानंद याचा अरबाजसाठी. हाँ जरूर. काफी अनुभव है दोनों भी खिलाड़ियों के पास. जो अनुभव को लेकर मैच को आगे लेकर जाना चाहेंगे. 38 रन पूरे करने हैं ऑल मिरकौड़ा टीम को. इस समय गैप निकालने में कामयाब और अरबाज के बल्ले से इस समय शानदार दमदार चौका निकलता हुआ. बढ़िया स्ट्रोक. 4 रन. अरबाजचा हा जिगरबाज फटका आहे. ज्यावेळी मिडल स्टिकला आपल्याला बॉल पाहायला मिळेल त्यावेळी अशाच पद्धतीची अलॉंग द कार्पेट ताकदवान फटका खेळताना तो पाहायला मिळणार आहे. आणि ज्यावेळी ऑन साइडला बॉल असतो आणि गुडलेनच्या म्हणजे यॉर्कच्या जवळपास जेव्हा बॉल आपल्याला डिलिव्हर होताना पाहायला मिळेल त्यावेळी याच पद्धतीचे फटके अरबाजच्या बॅटमधून निघताना पाहायला मिळणार आहेत. नेक्स्ट बॉल सदानंद टू अरबाज. हाँ जरूर. जिस स्ट्रोक की जरूरत थी वो स्ट्रोक आया है. चौका आना बहुत ज्यादा जरूरी था ऑल मिरकौड़ा टीम का. और इस समय पहली ओवर की समाप्ति हुई है. रन संख्या बनी है दोस्तों इस समय 5 रन. तो 33 रनों की जरूरत है आने वाले देखा जाए तो 15 गेंदों पर. तो यहां से किस तरीके से बल्लेबाजी होती है देखना होगा. कूड़ा है जो कि मुंबई को बिलोंग करने वाला है खिलाड़ी. हालांकि देखा जाए तो गेंदबाजी थोड़ी सी धीमी रही लेकिन बल्लेबाजी में उस कमी को पूरा करना चाहेंगे. इनमें क्षमता है इसलिए पारी की शुरुआत करने के लिए आए हैं. ये ट्रम्प कार्ड यहाँ पर खेला गया है ऑल मिरकौड़ा की ओर से और ये चलता या नहीं आने वाला समय बताएगा. यानंतर होणारा सामना झडगाव विरुद्ध जयभैरी मुरुगवाडा. दोन्ही संघांना विनंती केली जाते संघनायक टॉससाठी या. झडगाव विरुद्ध जयभैरी मुरुगवाडा. संघनायक संघ व्यवस्थापक आपल्यासाठी अंतिम पुकार. दोनों संघ टॉस साठी कमेंट्री बॉक्स दिशेने येतील. हाँ जरूर. क्योंकि काफी वक्त हो चुका है तो हम काफी जल्दी टॉस यहाँ पर करना चाहेंगे ताकि मुकाबले जल्द से जल्द बीच मैदान में खेले जाए. क्योंकि पहले मुकाबले के लिए काफी समय हो रहा है. टेक्निकल प्रॉब्लम आपने देखा. लाइट पूरी तरीके से चली गई थी और इस समय इस प्रॉब्लम का सोल्यूशन एसपीएल के हर एक सदस्य ने काम करते हुए पूरा किया. हम उनका बहुत बहुत शुक्रगुजार है. और फिर से एक बार बीच मैदान में स्टार्ट होता हुआ ये मुकाबला आप देख रहे हैं. 5 रन बने हैं पहली ओवर की समाप्ति पर. आने वाली 15 गेंदें हैं जिस पर बनाने होंगे 33 रन. तकरीबन देखा जाए तो 11 की औसत से रन बनाने हैं राजा सर. आणि कालच्या रचनेमध्ये आपण 5 चेंडूमध्ये 15 धावा बनवल्या गेलेल्या पाहिल्यात. आराध्य स्पोर्ट्स शेवटचं षटक प्रथमेश सोनार आणि त्याच्या माध्यमातून थोडीशी चूक झाली. आक्रमण साहोच्या माध्यमातून पाहायला मिळालं. लगातार 2 चेंडूमध्ये 2 षटकार ठोकले आणि सामन्यामध्ये कमबॅक आपल्या संघाला करून दिला गेला होता. इथे रिक्वायर्ड रन रेट प्रति ओव्हर 11च इथे राहते आणि स्ट्रायकिंग एंड आपल्याला इथे पाहणार होतं ऑल मिरकरवाडा संघाचा कुडा. काफी चर्चा में सभी आइकॉन खिलाड़ी रहे हैं लेकिन देखिए यहाँ पर जिस तरीके से आपको बुलाया गया है अपने आप को साबित करना होगा. ये बहुत बड़ा प्लेटफॉर्म है हर एक क्रिकेटर के लिए. और मैन फ्रॉम राजापुर सलीम गेंदबाजी के लिए आए हैं. अभी एनएचडी की प्रतियोगिता जीते एज ए कैप्टन के बलबूते पर और इस समय देखा जाए तो
लेग स्टंप के काफी बाहर। देखा जाए तो 1+2 3 रन बने। कैप्टन भी थे पावर हिटर्स के और एनएचडी प्रतियोगिता भी जिताई। एक अलग से कॉन्फिडेंस लेवल को लेकर सलीम यहाँ पर खेल रहे हैं और पहले बल्लेबाजी करते हुए रन भी बनाए। आणि रनिंग टच मध्ये आहे तो. पहिलाच बॉल जरूर त्याचा स्वेर पाहायला मिळाला. 3 धावा त्याने इथे दिलेत. पुढचा चेंडू घेऊन कुडासाठी ते सज्ज होईल आणि यात बॅक हँड डिलिव्हरी रॅपिड होता. यष्टिरक्षकाकडून चांगली कामगिरी. बॅट बॉलचा संपर्क नाहीये. पाहत राहिला बॉलकडे आणि यष्टिरक्षकने बॉल इथे चांगल्या पद्धतीने रोखला असं म्हणावं लागेल. 2 धावा इथे मिळू शकले असते परंतु शानदार क्षेत्ररक्षण यष्टिरक्षकाचं. येतो इथे डॉट बॉल. जरूर रत्नागिरी बनाम मुंबई ये मुकाबला रहेगा क्योंकि मुंबई को बिलोंग करने वाला कुड़ा इस समय स्ट्राइकिंग एंड पर है और यहां से देखा जाए तो सलीम अच्छी गेंदबाजी कर रहे हैं लेकिन नहीं रोक पाएंगे गेंद को. गेंद जाती हुई दंदनाती हुई 4 रनों के लिए कुड़ा के बल्ले से निकलता हुआ ही शानदार चौका. आणि मुंबईच्या खेळाडूंचा आपण आयकॉन प्लेयर जेवढे जेवढे मुंबईचे आले त्यावेळी त्यांच्या माध्यमातून अशाच प्रकारची फटकेबाजी पाहायला मिळाली. मिड विकेटला टार्गेट करताना हे फलंदाज वारंवार पाहायला मिळतात आणि यावेळी कुडानेही तेच केले. मिडल स्टिकचा बॉल चांगला पंच केलाय. मिड विकेटच्या डोक्यावरून सीमारेषेच्या बाहेर दवडला. चौकार पाहायला मिळतोय कुडाच्या बॅटमधून पहिलाच. अच्छा मिडल किया था. लेग स्टंप के काफी बाहर गेंद है. वही गलती यहाँ पर सलीम ने दोहराई. वाइड+2 इस तरीके से 3 रन स्कोर कार्ड में जुड़ेंगे और रन संख्या बनेगी दोस्तों इस समय 15 रन. 23 रन अभी भी दूर है. देखा जाए तो 13 गेंदों पर ये 23 रन बनाने होंगे. अगर मैच में बने रहना है युवा फ्रेंड्स तेलियाड़ी को तो गेंदे सेफ निकालनी होगी. यही एकमात्र अब अस्त्र है. आणि इथे विकेट महत्वाची नाही. ते महत्वाची इथे डॉट बॉल कसं येईल कारण ज्यावेळी सलग डॉट बॉल येतात ना त्यावेळी प्रभावाखाली खेळताना दबावाखाली खेळताना आपल्याला फलंदाज पाहायला मिळालाय आणि ती कामगिरी ते करायची ती गोलंदाजाला जास्तीत जास्त डॉट बॉल कशी येतील कारण 4 षटकांमध्ये विकेट महत्वाची नाही तर तुम्ही डॉट बॉल किती जास्त प्रमाणात काढू शकता ते महत्वाचं इथे असणार आहे. बॉलिंग पार्कवरती सज्ज होतोय पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन कुडासाठी. जरूर इस बार धीमी गेंद थी. सीधे बल्ले से खेला. कोई गलती नहीं की. छोटा वहां पर थे जिन्होंने बड़ी आसानी के साथ गेंद को रोका है. देखिए डॉट गेंदे जैसे ही जाती है वैसे रिक्वायर्ड रन रेट बढ़ता हुआ नजर आता है और यहाँ पर हर ओवर में 5 गेंदें करनी है तो इस 5 गेंदों को सटीक लाइनों लेंथ पर करने की जरूरत है. सामने कुड़ा स्ट्राइकिंग एंड पर हल्के हाथों से खेला था. अगर लेग बिफोर ये एसपीएल में होता तो शायद अंपायर उंगली आसमान की ओर दिखाते लेकिन ऐसा हुआ नहीं. लेग बिफोर ये नियम इस प्रतियोगिता में नहीं है इसलिए बल्लेबाज बचेंगे. इसलिए विकेटों को कवर करके बल्लेबाजी कर रहे हैं. उन्हें पता है यहां से अगर 19-20 गेंद आसपास चली जाती है तो एक्स्ट्रा रन बनाने का मौका मिलता है. इसीलिए विकेटों को कवर करके कुड़ा यहां पर जो है बल्लेबाजी करते हुए नजर आ रहे हैं. पुढचा चेंडू कुडा खेळण्यासाठी तिथे सज्ज होतोय. याची ते चलाकी दाखवले. थोडासा फ्रंट फूट बाहेर काढला आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला. आडव्या बॅटने खेळला गेलेला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होईल. डिक्लेअर झोन आहे तिथे मिळतात 2 धावा आणि या 2 धाव्याने षटक क्रमांक समाप्त होतोय. ते यावेळी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळेल बिनबाद 17 धावा. 10 चेंडू आणि 21 धावाचं समीकरण 10.5 रिक्वायर्ड रन रेट इथे पाहायला मिळणार आहे. 10 चेंडू 21 धावा. जोपर्यंत अरबाज जिगरबाज खेळासाठी ओळखला जाणारा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये राहील तोपर्यंत ऑल मिरकरवाडा संघाचा बोलबाला इथे राहू शकतो. परंतु दुसरा नॉन स्ट्राईक एंडचा जर आपण विचार केला तर कुडाही तेवढा दमखम दाखवण्यासाठी ते सज्ज झाला आहे. हाँ जरूर मुन्ना ये फिरकी का जादूगर है और हमेशा युवा फ्रेंड्स तेलियाड़ी की ओर से अच्छी गेंदबाजी मुन्ना ने की है. तो इस बार किस तरीके से गेंदबाजी रहेगी देखना होगा. काफी प्रतियोगिता में आमने सामने अरबाज और मुन्ना आते हुए नजर आए. फिर से एक बार एसपीएल के सीजन भी आमने सामने देखने को मिल रहे हैं. एक तरफ रनों को डिफेंड करने का चैलेंज रहेगा युवा फ्रेंड्स तेलियाड़ी टीम को और दूसरी ओर ऑल मिरकवाड़ा की टीम इस रनों को मुकम्मल करने का हर वो सफल प्रयास करेगी. 10 गेंदें हैं 21 रनों की जरूरत है और इस ओवर में देखना होगा कितने रन यहाँ पर बना लेते हैं. मुन्नाचा पहिला बॉल राईट अँड राऊंड द विकेट. अरबाज खेळण्यासाठी सज्ज. फील्ड मध्ये विशेष कोणताही बदल नाही. पहिला बॉल स्क्वेअर ठरतोय. ऑफ स्टिकच्या खूपच दूर फेकला गेलेला बॉल आहे. मैदानामध्ये थोडासा सरकलाय परंतु बॉल खूपच बाहेर फेकला गेलाय. 1+2 संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील 3 धावा. धावसंख्या जंप होईल आणि पोहोचेल यावी 20 अंकावरती. 20 अंकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते. 10 चेंडू मध्ये 18 धावांची राहिली ती आवश्यकता. मुन्नाला नियंत्रणामध्ये गोलंदाजी करणं आवश्यक आहे. कमबॅक करावा लागेल कारण पहिला स्क्वेअर बॉल इथे पाहायला मिळालाय जो संघासाठी घातक ठरलाय. यानंतर गती कमी होती. दिशा खराब पाहायला मिळाली होती. मिडल स्टिक वरून बाहेर जाणारा बॉल लेग स्टिकच्या बाहेर जातोय. पंच दंडित करतायत. येतो इथे वाईट बॉल. हाँ जरूर अब धीमी गति से गेंदबाजी कर रहे हैं. विकेट टू विकेट गेंदबाजी रहेगी. बहुत ही अच्छा स्ट्रोक खेला. रोका गया है साहित्य कवर की दिशा में. बहुत ही बेहतरीन फील्डर है और पिछले ओवर की अगर बात की जाए तो पिछले ओवर में भी बहुत ही अच्छी फील्ड की थी साही ने और ऐसी फील्डिंग अगर होगी तो जरूर युवा फ्रेंड्स तेलियाड़ी की टीम कम बैक कर सकती है. लेकिन इस बीच मुन्ना ये एक्स्ट्रा गेंद करते हुए वाइड का इशारा आएगा.
यावेळी फिल्डिंगचा सपोर्ट चांगला आहे, परंतु गोलंदाजी अचूक टप्प्यामध्ये होणं गरजेचं आहे. कारण एक्स्ट्रा दिलेल्या धावा संघासाठी घातक ठरले आहेत आणि यावेळी ही घातक ठरतोय तो हा गोलंदाज. कारण बॉल इथे पाहायला मिळालाय. नो, आणखीन एक एक्स्ट्रा रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. खराब गोलंदाजी म्हणावी लागते ती यावी मुन्ना याची, कारण जी टप्पा जी अचूकता आपल्याला इथे अपेक्षित आहे ती अचूकता इथे मुन्नाच्या माध्यमातून पाहायला मिळत नाहीये. थोडासा स्वैर मारा करताना इथे दिसतोय आणि कधी ऑफस्टिकच्या खूपच बाहेर बॉल फेकताना पाहायला मिळाला, कधी ऑन साईडच्या खूपच बाहेर बॉल फेकताना पाहायला मिळालाय. गती कमी आहे परंतु कुठेतरी टप्पा मिस करतोय तो मुन्ना. हाँ जरूर राजा सर, क्योंकि दोनों भी टीमें व्यक्तिगत एसपीएल में पहला मुकाबला खेल रहे हैं तो थोड़ा सा अंदाजा नहीं. शॉर्ट विकेट है और जब भी शॉर्ट विकेट होता है तो उस लाइनों लेन को मेंटेन करना थोड़ा सा मुश्किल हो जाता है गेंदबाजों को. शायद इसी दिक्कतें हो रही है. और अगर स्कोर कार्ड की बात की जाए तो इस समय रन बने हैं 23 रन बने हैं. तो कहीं ना कहीं यहां से देखना होगा अब अरबाज किस लय में बल्लेबाजी करते हैं. पहला मुकाबला जीतना यानी कि प्रबल दावेदार होना है मैच के इस अंदर. इस बीच बहुत धीमी गेंद थी, इतना जोर से मारने की कोशिश की. अरबाज के चेहरे पर भी वो हंसी आप देख सकते हैं क्योंकि इतनी धीमी थी, उस पर ताकत लगाना भी यहाँ पर बहुत ज्यादा परेशानी का कारण बना है. आणि खूप वाट पाहत राहिला बॉलची आणि गती टोटली कमी होती त्यामुळे मिस टाइम झालाय आणि थोडासा निराशी झालाय. कारण असे बॉल आपल्याला या फॉर्मॅटमध्ये एखादा गोलंदाज फेकताना जरूर पाहायला मिळत नाही, परंतु ती कारनामा यावेळी मुन्नाने केलाय. खूपच गती कमी राखून ठेवला गेलेला बॉल होता. यावेळी पुन्हा एकदा टप्पा इथे चुकला, फटका लाजवाब आहे, परंतु त्याही पेक्षा सरस इथे क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. पुन्हा एकदा ड्राईव्ह केला होता बॉलला कव्हरच्या दिशेने. कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात आहे, करत नाही चूक. अप्रतिम फिल्डिंग साईच्या माध्यमातून 4 धावा इथे रोखल्यात. पुढील चेंडू घेऊन मुन्ना टू अरबाज. जरूर कमाल की फील्ड यहाँ पर की है. इस बार भी ओवर पिच गेंद थी, रोका गया है सदानंद ने और ऐसे फील्डिंग का एफर्ट आपको मैच में बनाए रखेगा. और देखिए गेंदबाज और बल्लेबाज को हमेशा दर्शक जो प्यार देते हैं जब ऐसी फील्ड होती है तो उसकी भी सराहना होना बहुत ज्यादा जरूरी है और साई ने वो कर दिखा अपनी फील्डिंग में. इस बार अच्छा चौका, इस बार नहीं रोकेंगे. अरबाज के बल्ले से ये धुआंधार छक्का निकलता हुआ, बढ़िया स्ट्रोक, 6 रन. हाँ खुद कैप्टन आए हैं निखिल अपने कंधों पर जिम्मेदारी लेकर. देखना होगा 5 गेंदे 9 रनों की जरूरत है. निखिल तो 9 रन चाहिए राजा सर. और सामने कूड़ा है, इन्हें पता है किस तरीके से बल्लेबाजी करने हैं. काफी शांत अब तक अपने आप को रखा है और रन बना रहे. और ये ओपनिंग साझेदारी इस समय जो है देखा जाए तो कमाल की होती हुई 29 रनों की यह साझेदारी बन चुकी है मात्र 15 गेंदों पर. अब 5 गेंदे हैं, 9 रनों की जरूरत है. निखिल के हाथों में गेंद है, ये कैप्टन है. देखना होगा ये जिम्मेदारी किस तरीके से पूरा करते हैं. स्ट्राइकिंग इन पर कूड़ा है, इनके बल्ले से किस तरीके से रन बनते हैं. पहली 3 गेंदे यहाँ पर ये मुकाबले का जो है चित्र स्पष्ट करेगी किसके पलड़े में ये मैच जाएगा. तो इस ओवर की पहली गेंद लेग ब्रेक करना चाहते थे, लक्ष्म के काफी बाहर. वाइड का इशारा आएगा. 30 रन बने, 5 में 8 चाहिए. 5 चेंडू आणि 8 धावांची गरज. निखिल पहिला चेंडू स्वैर पाहायला मिळतोय. व्हाईट बॉलचा इशारा आला, त्यानंतर ऑपरेट करण्याचा प्रयत्न. इथे चालाकी दाखवली, बॉलला येऊ दिले बॅटवरती, दिशा दिले. स्क्वेअरच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल, डिक्लेअर झोन मध्ये जाईल, मिळेल इथे 2 धावा. समीकरण इथे बदलेल. 4 चेंडू आणि आवश्यकता असणार यावी 6 धावांची. 4 चेंडू 6 धावा. काय रंगलाय सामना. एखादे 2 बॉल जर इथे डॉट आले तर निखिल कमबॅक करून देईल आपल्या संघासाठी, परंतु समोर आहे तेवढा तगड़ा फलंदाज तो म्हणजे कुड़ा. हाँ जरूर आने वाली गेंदे डॉट निकालनी होगी निखिल को अगर इस मैच में बने रहना है तो. लेकिन यहाँ पर कुड़ा शातिर बल्लेबाजी करते हुए नजर आ रहे हैं. इस ओवर की अगली गेंद, जी हाँ ओवर पिच गेंद, करारा स्ट्रोक खेला है और जी हाँ गेंद जाती हुई दनदनाती हुई, चौका या छक्का देखना होगा. यहां से अब इशारा क्या दिया जाता है. शॉर्ट रन का इशारा यहां पर दिया गया है. स्क्वायर लेग अंपायर को पूछा गया क्योंकि बल्लेबाज के लिए ब्लॉक करने वाली वो लाइन है
वो लक्ष्मण रेखा है बल्लेबाज के लिए, उसको अगर आप स्ट्रोक खेलते हुए पैर टच करते हो तो शॉर्ट रन का इशारा दिया जाएगा। और ऐसा ही नजारा इससे पहले देखने को मिला था युवा फ्रेंड्स तेलियाड़ी की ओर से, तब भी चौका लगा था। राजा सर क्या कहेंगे, ये टर्निंग पॉइंट हो सकता है मुकाबले का? युट्यूब फक्त मनोरंजनासाठी इथे लगवलं गेलंय, कोणताही निर्णय युट्यूबच्या माध्यमातून इथे दिला जाणार। स्कोर 6 धावांची गरज आहे। पंच एकत्र येऊन इथे चर्चा घेतात, पाहूया येतोय काय निर्णय। सलाम असलं जरूर इथे होईल। टीम मीटिंग मधून येणारा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, त्यामुळे या अंतिम निर्णयाकडे सर्वांचं लागून राहते लक्ष। चर्चा झाले, बातचीत झाले, अंतिम निर्णय काय येतोय, पंचांच्या माध्यमातून काय येईल इशारा, सर्वांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये इथे राहतंय। या शॉर्ट लाईन, कारण फटका इथे चुकला होता, जी समोर शॉर्ट लाईन जी आखली गेले त्या लाईनला टच झालेला आपल्याला कुडा पाहायला मिळतोय, त्यामुळे मिळणार नाही एकही धाव। इथे डॉट बॉल सभी खेळ इथे बदलले, 3 चेंडू आणि 6 धावा। 3 गेंदे हैं, 6 रनों की जरूरत है। मुकाबला अभी भी ऑन है और आज के दिन का पहला ही मुकाबला हाई वोल्टेज ड्रामे की ओर बढ़ता हुआ। निखिल के हाथों में गेंद, कूड़ा ऑन स्ट्राइक, क्या होगा क्या नहीं होगा, मजा आ रहा है, देख रहा होगा। दिल की धड़कनें तेज हो चुकी है युवा फ्रेंड्स तेलियाड़ी और ऑल मिरकौड़ा के सभी समर्थकों की, क्योंकि इस मुकाबले को जीतने की उम्मीद लेकर हर कोई यहाँ पर मौजूद हुआ है। एसपीएल में पहली जीत किस टीम को मिलेगी देख रहा होगा। अच्छी गेंद थी, कवर खेला है, रोकना चाहते थे, फिर से एक बार रोका है, व्हाट अ फील्डिंग, 1 रन। और इस प्रतियोगिता के रूल्स के अनुसार दौड़कर आप सिर्फ और सिर्फ 1 ही रन ले सकते हैं। अब राजा सर यहां से आने वाली गेंदें रहेगी तो, और जीतने के लिए चाहिए 5 रनों की जरूरत रहेगी। 2 चेंडू 5 धावा। कंपल्सरी चेस हा नियम राहिला या स्पर्धेचा, कंपल्सरी चेस करायचं आहे। आणि या खेळला गेलेला फटका पाहत राहील क्षेत्ररक्षक आणि बॉल जाईल सीमारेषेच्या पलीकडे। शानदार षटकार, अरबाजच्या बॅट मधून विजयी षटकार इथे पाहायला मिळतोय। हा सामना इथे जिंकला गेलाय ऑल मिरकरवाडा रत्नागिरी। जी हाँ, जितने भी अच्छी फील्ड की थी, ये एक गेंद को फील्ड करते हुए चूके, और यहां पर ये जरूर चौका लगा है। 6 रन यहां पर बटोरे और अरबाज ने और मिरकौड़ा टीम को शानदार दिलाई है। तो जी हाँ, ये लीग है, फिर से एक बार आपको खेलने का मौका मिलता है। एक दमदार मुकाबला रहा। अब बीच मैदान में शुरू होने वाला मुकाबला जाड़गांव बनाम जय भैरी मुरगुड़ा।
पाहतोय आपल्या SPL म्हणजेच काय जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वरच्या वतीने पुष्पहार अर्पण केलं जाईल या हॅलो हॅलो यस उस्मान बॉलिंग मार्गवरती राईट आर्म राऊंड द विकेट सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले इंद्रनील स्ट्रायकिंग एंडला नॉन स्ट्रायकिंग एंडला मनीष आयकॉन प्लेअर जर्सी क्रमांक 108 नॉन स्ट्रायकिंग एंडला हॅलो उस्मान मॅन फ्रॉम मुंबईला बिलॉंग करणारा खेळाडू राईट आर्म ओव्हर द विकेट समोर इंद्रनील जळगाव संघाचा एक बेस्ट ऑलराऊंडर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं सुरुवातीपासून हल्ला करेल का इंद्रनील म्हणजेच सुपरिचित असा इंदू म्हणून रत्नागिरी तालुक्यामध्ये ओळखला जाणारा हा खेळाडू उस्मानचा पहिला बॉल खेळण्यासाठी तो इथे सज्ज होतोय नॉन स्ट्राईक इन ला इथे फलंदाज पाहतोय तो मनीष आयकॉन म्हणून झाडगाव संघासोबत तो जोडला गेलाय फील्ड इथे सजवली गेले टीम मीटिंग चर्चा बातचीत दबाव निर्माण करण्याचा पहिला प्रयत्न इंदू करून केला गेलाय कारण राईट आर्म ओव्हर द विकेट गोलंदाजी करतोय तो मुंबईचा आयकॉन प्लेअर आणि त्याला खात्री आहे की यावी जी बॉलिंग ऍक्शन वाईट आर्म बॉलिंग ऍक्शन त्याची जरूर पाहायला मिळणार आहे पहिल्या षटकातील पहिला बॉल मैदानामध्ये सेट झालाय थोडासा वेळ घेतोय इंद्रनीलसाठी पहिला फेकला जाणारा बॉल इथे मात्र डॉट बॉल आहे इथे डॉट बॉल पाहायला मिळालाय साईड चेंज करण्याचा घेतला गेला इथे निर्णय कारण राईट आर्म ओव्हर द विकेट फेकण्याचा इरादा होता परंतु वारंवार वाईड आर्म डिलिव्हरी केली जाते त्यामुळे यष्टनला बॉल लागण्याची शक्यता जास्त असते आणि इथे जर यष्टनला हात लागला तर मात्र इथे नो बॉल दिला जाईल त्यामुळे इथे उस्मानला मात्र विचार करावा लागला त्याच दरम्यान पुन्हा एकदा यशने इथे थोडासा वेळ घेतला काही सूचना त्याला इथे दिल्यात त्यामुळे साईड चेंज केली राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल इंदूसाठी फेकला जाणार पहिला बॉल राईट आर्म राऊंड द विकेट जयभरी मुरुगवाडा विरुद्ध झाडगाव असं रंगलेल्या बॅट आणि बॉलचं द्वंद्व इथे आपण पाहणार आहोत फेकला जाणारा पहिला बॉल
पाहूया कशा पद्धतीने ते पाहायला मिळेल. सेट झालाय बॉलिंग बार मध्ये पहिलाच चेंडू इथे शानदार फटका आहे, अफलातून फटका आहे, ऑफ स्टिकच्या बाहेर मिळाला. व्हाईट लाईन यॉर्क फेकायचा होता, टप्पा चुकला परंतु इंद्रनील चुकला नाही. पहिल्याच फटकावरती लगावला टोला, चेंडूला दबडला सीमारेषेच्या पार. शानदार इंद्रनीलचा बँडेड चौकार. 4 धावांनी इथे मात्र स्वतःचं खातं खोललंय. अफलातून ठोका इथे लगावला गेलाय, मौका मिळाला, चौका लगावला आणि आगास दिला तो इंद्रनीलने. जळगाव संघाचा हा सलामीवीर ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळालेला पहिला षटकार उस्मानवरती दबाव निर्माण करण्यासाठी इथे यशस्वी ठरतो का. दुसरा बॉल यावेळी टप्पा थोडासा मागे पाहायला मिळतोय, बॅक हँड डिलिव्हरी होती गुडलेनच्या थोडासा मागे ठेवलेला बॉल यावेळी मिस टाइम करतोय, मिस शॉट पाहायला मिळालाय इंद्रनील याचा. दुसरा बॉल डॉट येतोय, कमबॅक करेल तो यावेळी गोलंदाज उस्मान मैदानावरती सेट होऊन गोलंदाजी करण्याचा केला जाणारा प्रयत्न त्याचा इथे ठरलाय. पहिल्याच बॉलवरती चौका लगावला गेला परंतु दुसरा चेंडू इथे डॉट पाहायला मिळालाय. पुढील चेंडू उस्मान टू इंद्रनील यावेळी खोदून काढलाय. फटक्यामध्ये नजाकत होती परंतु जी लांबी अपेक्षित होती ती इथे मात्र मिळाली नाही. बिडॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक बॉल इथे फील्ड करतोय. सलग दुसरा डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. सलग असे कधी ऑफ स्टिकच्या बाहेर कधी मिडल स्टिक व्हेरिएशन पाहायला मिळाले टप्प्यामध्ये चेंडूमध्ये आणि त्यामुळे त्याचा ऍडव्हान्टेज इथे मिळालाय. पहिल्या चेंडूवरती भले चौकार तो लगावलाच परंतु त्यानंतर मात्र उस्मानची अचूकता इथे पाहायला मिळते. उस्मान पुढील चेंडू घेऊन यावी परफेक्ट यॉर्क आहे, क्लीन बॉल्ड होतोय. इंद्रनील डगआउटच्या दिशेने परतेल, खोदून काढण्याचा केला गेला होता इथे विचार, इथे मिस केला इंद्रनीलने परंतु बॉल मात्र जाऊन आदळला तो लेग एसटी वरती. पहिला धक्का पहिला हादरा इंद्रनीलच्या स्वरूपात जळगाव संघाला इथे बसलाय. लाजवाब रॅपिड फेकला गेलेला ब्लॉक खोलला टार्गेट करणारा हा बॉल होता. खोदून काढण्याचा प्रयत्न केला गेला होता, हॅमर पंच लगवण्याचा प्रयत्न होता इंद्रनीलचा परंतु इथे तो चुकला आणि एका विकेटला मुकलाय. मैदानाच्या बाहेर इंदू सक्सेसफुल डिलिव्हरी ती पाहायला मिळाली ती उस्मानियाची. पहिल्या चेंडूवरती बिग हिट केला गेला, चौकार लगावला गेला आणि त्यानंतर सलग 2 चेंडू आपल्याला इथे डॉट पाहायला मिळाले आणि त्यानंतर पुढील चेंडूवरतीच मात्र त्याने इथे लाजवाब कमबॅक केलाय. शानदार कमबॅक इथे पाहायला मिळतोय. क्लीन बोल्ड केलं आणि डगआउटच्या दिशेचा रस्ता इथे त्याने दाखवून दिलाय. उस्मान ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल, न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये यशला इथे आपण पाहणार आहोत. स्ट्रायकिंग एंडला उस्मान पुढील चेंडू घेऊन मैदानामध्ये थोडासा वेळ घेईल, सेट होईल आणि त्यानंतर डिलिव्हर करेल तो बॉलला. शॉर्ट कव्हरला फील्ड मध्ये पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचं षटक आहे. पुढील चेंडू घेऊन आणि यावेळी ड्राईव्ह केलाय, लाजवाब फिल्डिंग यशवर्धन खेळकडून. नजर शेवटपर्यंत रोखून त्यानंतर डाव्या बाजूला झुकला, बॉलला मात्र जाऊ दिलं नाही. शानदार फिल्डिंगचा नजारा पेश करतो नाही ते आपण यशवर्धनला पाहिलं. शेवटचा चेंडू इथे डॉट बॉल येतोय. षटक क्रमांक समाप्त झाले पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना जळगाव संघाची धावसंख्या आहे 1 गडी बाद 4 धाबा. पहिल्या चेंडूवरती लगावला गेलेला चौकार आणि त्यानंतर आलेले सलग 2 डॉट बॉल, चौथ्या चेंडूवरती आलेली विकेट आणि 5व्या चेंडूवरती पुन्हा एकदा आपण डॉट बॉल पाहिलंय. षटक क्रमांक पहिले ते समाप्त झाले. धावसंख्या इथे आपण पाहतोय ती फक्त आणि फक्त 4 धाबा. 15 मिनिटांमध्ये आपली 4 षटकं पूर्ण होणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्याला 12 मिनिटाला तिसरं षटक इथे संपणं गरजेचं असेल. 12 मिनिटांमध्ये जर तिसरं षटक इथे समाप्त झालं नाही तर मात्र शेवटच्या षटकला तुम्हाला पुन्हा एकदा एक प्लेअर सर्कलच्या आतमध्ये घ्यावा लागेल. जो पॉवर प्लेला जसं केलं होतं तशी फिल्डिंग तुम्हाला लगवावी लागेल याची नोंद असू द्या. सॉफ्ट हँडने खेळला गेलेला फटका मिसफिल्ड इथे पाहायला मिळालाय. चेंडू सीमा पार गेलाय, चौकार इथे पाहायला मिळतोय आणि यावेळी यशच्या बॅटमध्ये निघालेला चौकार स्मिथ कडून थोडीशी मनीष आहे मुंबईचा आयकॉन खेळाडू आणि यावेळी आणखीन एक शानदार पंच आहे. जम्प अँड सेव्ह, जम्प केलं आणि धावा सेव्ह केलेत, राखलेत, बचाव केला 4 धावांचा. यावेळी प्रॉपर पंच होता परंतु बिग हिट झाला नाहीये. त्यानंतर खोदून खेळलाय, परफेक्ट जॉक टाकला गेला होता अलॉंग द कार्पेट मिड विकेटच्या दिशेने. आणखीन एक दर्जेदार क्षेत्ररक्षक ते पेश केले गेले. चर्चा होईल यश आणि मनीष मध्ये. मनीषवरती विश्वास दाखवून त्याला सलामीला धाडलं गेलं. पहिल्या चेंडूवरती थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालं त्यामुळे चौकार इथे संघाच्या खात्यामध्ये जोडला गेला परंतु त्यानंतर स्मिथ मात्र कमबॅक करताना पाहायला मिळालाय. स्मिथ एक अष्टपैलू खेळाडू आहे. ओव्हरआर्म क्रिकेट, अंडरआर्म क्रिकेट दोन्ही फॉर्मॅटमध्ये याचा बॉल बाला आणि इथे बॉल बाला होतोय. मनीष सारखा मातब्बर खेळाडू याला डगआउटचा रस्ता दाखवण्यास यशस्वी ठरलाय तो स्मिथ. अफलातून डिलिव्हरी होती, मिडल स्टिक वरनं वळण घेतलं, लेग स्टिकला उद्ध्वस्त केलं आणि इथे मात्र फसला, बाहेर जाऊन बसला तो मनीष.
दुसरा धक्का इथे बसतोय जाडगाव संघाला. ज्या विश्वासाने मनीषला मैदानाच्या आतमध्ये आणलं गेलं तो विश्वास मात्र इथे सार्थकी ठरला नाही. एक जरूर चौकार पाहायला मिळाला, परंतु नशिबाची साथ त्या चौकारामध्ये होती, परंतु त्यानंतर दमखम दाखवू शकला नाही तो मनीष. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. स्वॅग इथे दाखल झालाय. याचा स्वॅग इथे पाहायला मिळेल की याला ही डगआउटचा रस्ता स्मिथ इथे दाखवेल, कारण एका बाजूला रत्नागिरीचा सीतार आपल्याला पाहायला मिळतोय स्मिथ शिवलकर. यावेळी नॉन स्ट्राईक यांच्या दिशेने उस्मानने केलेला थ्रो होता, जिथे आहेत 6 आणि 4 धावा. त्यामुळे इथे अशा प्रकारची चूक करून चालणार नाहीये. उस्मान स्वतःवरती नियंत्रण राखावं लागेल. कंट्रोल कंट्रोल कंट्रोल. षटक क्रमांक सुरू आहे प्रगती पथावरती. ते इथे 2 षटकांचा खेळ इथे समाप्त झालाय. धावसंख्या पाहायला मिळते इथे 9 धावा. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. प्रथम फलंदाजी करतोय तो जाडगाव संघ. धावसंख्या इथे 9. 4.5च्या सरासरीने चाललेली धावसंख्या बॉलिंग मार्फत इथे दाखल होईल. जाडगाव संघाचा गोलंदाज फैजान. जाडगाव संघाचा यावेळी फैजान कडून फेकला गेलेला हा चेंडू इथे आपण पाहतोय. नो बॉल प्लस डिक्लेअर स्वरूपात 2 धावा, एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या 12 या अंकावरती जाऊन पोहोचते. फैजानने पहिला चेंडू स्वेअर फेकलाय, दिशाहीन फेकलाय. यावेळी गती चांगली होती, अफलातून गती होती. बॅट चेंज घेतले, डिक्लेअर झोन मध्ये जाईल. फर्स्ट स्लिपला रॅपिडली चेंडू कॅरी होतोय. डिक्लेअर झोन मध्ये बॉल इथे पाहायला मिळाला, त्यामुळे 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. तिसऱ्या षटकाचा खेळ इथे प्रगती पथावरती आहे. इथून धावा निघणं खूप गरजेचं आहे. आखूड टप्पा होता, बॅटवरती प्रॉपरली मिडल घेतला नाहीये. मिड विकेटच्या दिशेने खेळण्याचा इरादा होता अलॉंग द कार्पेट, परंतु प्रॉपर टायमिंग इथे पाहायला मिळालं नाहीये, त्यामुळे डॉट बॉल आलाय. यावेळी गती चांगली, फटकाही त्याही पेक्षा चांगला, परंतु रिझल्ट काय आलाय? 4 धावा. यावेळी वेळ पाहिली, येऊ दिलं, बॉलला अंडर द शोल्डर येऊ दिलं आणि त्यानंतर बॅट ओपन केली, पंच केला आणि दवडला एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी SPL अफलातून चौकार इथे पडावा लागतोय, जो यावेळी बॅट मधून निघालाय. फैजानवरती झाला स्वार, कारण इथे धावा मिळाले 4. फैजान पुढील चेंडू घेऊन स्वॅग. यावेळी इन स्विंग डिलिव्हर होता, पायावरती आदळतोय. बाईच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळत आहेत. एक रन इथे महत्वाची असताना इथे मात्र 2 धावा डिक्लेअर स्वरूपात मिळाल्या आहेत. धावसंख्या पोहोचते ते यावेळी 20 या अंकावरती. पहिल्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर आपण धावसंख्या 9 पाहिली होती, परंतु यावेळी फैजानचं षटक सुरू असताना धावसंख्या इथे आपल्याला 11 पाहायला मिळाले. फैजान शेवटचा चेंडू घेऊन तिसऱ्या षटकातील. यावेळी लो फुल टॉस होता, ऑन साइडला भिरकवण्याचा प्रयत्न, बॅटची एज घेतले, फाईन लेगच्या दिशेने कॅरी झालाय बॉल. डिक्लेअर झोन 2 धावा. धावसंख्या इथे पाहायला मिळेल 22, 22 रन. 3 षटकांचा खेळ इथे समाप्त. प्रथम फलंदाजी करतोय तो जाडगाव संघ. धावसंख्या 22 पाहायला मिळाले. या षटकामध्ये 13 धावा आल्या आहेत आणि हे षटक मात्र लाभदायक ठरलं ते जाडगाव संघासाठी. स्ट्रायकिंग एंडला स्वॅग, नॉन स्ट्रायकिंग एंडला यश. यशने मात्र वैयक्तिक 8 धावांचं योगदान आपल्या संघासाठी दिलंय आणि इथे आलाय मॅजिक बॉलर. रत्नागिरी अक्षरशः अंडरम क्रिकेटमध्ये ज्याचं चर्चा राहिले, वारंवार चर्चा राहिले, फिंगर मॅजिक इथे पाहायला मिळेल. आणि यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर खूपच जातोय बॉल, पंच दंडित करतायत. वाईटच्या स्वरूपात 1 रन संघाच्या खात्यामध्ये जोडली गेले आणि त्यानंतर फेकला गेलेला बॉल, गती कमी होती, बॅट चेंज घेतले, एक लाचोबाब कॅच यष्टी रक्षकाच्या माध्यमातून. तिसरा धक्का इथे बसलाय जाडगाव संघाला. चिरागने एक अफलातून कॅच इथे पकडले. यश रतनकरची ही खासियत राहिली, फिंगर मॅजिक इथे पाहायला मिळाले, बोटांची जादू इथे आपल्याला पाहायला मिळाली. आपण जर यश रतनकरच्या हातावरती लक्ष ठेवून जर खेळण्याचा प्रयत्न करत असाल तर ती सगळ्यात मोठी चूक असेल, ती इथे जरूर पाहायला मिळाले. कारण तुम्हाला बॉलवरती लक्ष ठेवून खेळणं गरजेचं आहे आणि ऍक्शन वरती जर खेळण्याचा प्रयत्न करणार असाल तर आपण इथे चुकणार आहात. आणि सलग दुसरा चेंडू इथे डॉट देतोय, जोरदार अपील इथे पाहायला मिळाले, परंतु काय येतोय पंचांच्या माध्यमातून निर्णय तेही ते पाहणं आवश्यक आहे. अपील इथे केले गेले. पंचांना पुन्हा एकदा एकत्र यावं लागले. यश रतनकरची ही खासियत राहिले, मॅजिक डिलिव्हरी ते आपण म्हणू शकतो, कारण
त्याच्याकडे मॅजिक आहे, फिंगर मॅजिक आहे, बोटांची जादू आहे. कारण त्याची जी बॉलिंग ऍक्शन आहे आपल्याला ऑफ स्पिन होतोय असं वाटतं, परंतु त्यावेळी तो लेग स्पिन होत असतो. ही याची खासियत राहिली आणि याचमुळे यश हळदणकर हा एक ब्रँड राहिलाय रत्नागिरीतला. ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. श्री साई स्पोर्ट्सचा हा ब्रँड अँबॅसेडर जो इथे आपण गोलंदाजी करताना पाहतोय. यश हळदणकर संपूर्ण जिल्ह्यामध्ये याची अंडरम क्रिकेटमध्ये चर्चा राहिली. अंडरम ओपन क्रिकेट असू द्या, अंडरम बॉक्स क्रिकेट असू द्या, याची ओळख राहिली आणि आपल्या संघासाठी बहारदार खेळी ह्याच्या माध्यमातून प्रत्येक स्पर्धेमध्ये पाहायला मिळते. यावेळी गोलंदाजी आणि त्यानंतर केला गेलेला थ्रो. इथे मात्र सॅक्रिफाईस केले गेले विकेट. सुशांत आला, सुशांत गेला, परंतु इथे स्ट्राईक रोटेट करणं आवश्यक होतं. यशला स्ट्रायकिंग एंडला आणण्याचा इथे प्लॅन रचला गेला होता आणि तो सक्सेसफुल ठरतोय. यश स्ट्रायकिंग एंडला येईल, करेल का हल्ला यश हळदणकरवरती? एका बाजूला यश हळदणकर तर दुसऱ्या बाजूला झाडगाव संघाचा यश. कोण कोणावरती हावी ठरणार, कोण इथे बाजी मारणार ते इथे पाहणं आवश्यक असताना पुढील चेंडू घेऊन यश हळदणकर ऑन दी मार्क. यावी गती कमी, स्विंग झाला, टर्न झाला, सर्व काही पाहायला मिळालं आणि यश हळदणकर इथे बोल्ट आउट झालाय. स्ट्रायकिंग एंडला आणण्याचा प्रयत्न यशला इथे जरूर केला, परंतु यश हळदणकरच्या माध्यमातून केला गेलेला हा बोल्ट आउट यश डगआउटच्या दिशेने. यशने घेतली यशची विकेट. एका यशने दाखवला सरळ डगआउटचा रस्ता तो झाडगावच्या यश या खेळाडूला आणि इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय राजा आणि इथे रनआउट होईल. आणखीन एक रनआउट झालेला पाहायला मिळतोय. षटक क्रमांक समाप्त झालाय 4. निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना जाडगाव संघाने धावा बनवल्या आहेत त्या 23 आणि 24 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. 20 चेंडू आणि 24 धावांचं समीकरण इथे आपल्याला पाहायला मिळेल. टॉस जिंकला गेला जयभैरी मुरुगवाडा संघाने. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. जाडगाव संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. पहिलं षटक उस्मानने हाताळलं, केवळ 4 धावा दिल्या, 1 विकेट त्याने प्राप्त केली. स्मिथने दुसरं षटक इथे हाताळलं, त्याने 5 धावा खर्च केल्या, त्यानेही 4थ्या चेंडूवरती 1 विकेट प्राप्त केले. फैजानचं षटक थोडंसं महागडं इथे जरूर म्हणावं लागेल कारण त्याने 11 धावा खर्च केल्या. यशनेही लाजवाब गोलंदाजी केली, एक रन खर्च केले आणि 3 विकेट त्याने इथे प्राप्त केले. प्रथम फलंदाजी करत असताना जाडगाव संघ मात्र 23 धावांपर्यंतच मजल मारू शकलाय. 24 धावांचं लक्ष, माफक असं लक्ष ठेवले गेले, परंतु इथे जाडगाव संघ कशा पद्धतीने फाईट देईल आणि कशा पद्धतीने जो समोर लक्ष ठेवले गेले ते लक्ष पार करेल ते जयभैरी मुरुगवाडा. ऐकूया हिंदीचा बुलंद आवाज, यानंतर इथे जोडला जाईल सरदार शेख. इशारा आएगा इस समय, नो का इशारा है, अतिरिक्त रन से खाता खुला है जयभैरी मुरुगवाडा टीम का। टोटल थोड़ा सा कम जरूर है लेकिन फिर भी झाड़गांव के गेंदबाज इसको डिफेंड करने की कोशिश करेंगे, लेकिन इन फॉर्म बल्लेबाज स्मिथ शिवलकर के बल्ले से ये शानदार चौका निकलता हुआ। मनीष का पढ़ लिया था, लेग ब्रेक गेंद थी और जिस तरीके से मिडल की यहाँ पर जो है ये चौका आया था, देखना होगा इस समय अब इशारा क्या आता है।
और वाइड +2 इस तरीके से 3 रन जुड़ेंगे स्कोर कार्ड में। रन संख्या बनेगी 8 रन बने हैं। स्मिथ बहुत ही बढ़िया फॉर्म में चल रहे हैं और जिस लय में वो बल्लेबाजी कर रहे हैं उस लय के अनुसार इस ओवर में काफी रन बटोरने की कोशिश करी। जी हाँ, इस बार भी बढ़िया स्ट्रोक, 4 रन पूरी तरीके से पढ़ लिया है। देखिए इससे पहले वाली गेंद जब वाइड चली गई थी उनकी फिंगर को उन्होंने यहाँ पर जरूर नजरें रखी थी, छोड़ दिया, गेंद को वाइड चली गई थी और इस ओवर में अब तक 2 चौके हासिल किए स्मिथ ने। यही खासियत है इस खिलाड़ी की और पूरी तरीके से बढ़िया फॉर्म में भी चल रहे हैं। इस बार भी अच्छा स्ट्रोक था, राजा ने गेंद को फील्ड किया कवर की दिशा में, डॉट गेंद आएगी। हालांकि देखा जाए तो 24 ये छोटे से टोटल को यहाँ पर जो जल्द से जल्द खत्म करना चाहते हैं, लेकिन अच्छी फील्डिंग इस समय देखा जाए तो ये डॉट गेंद आई है। अच्छी गेंदबाजी इस समय अब करते हुए मनीष स्मिथ अच्छी फॉर्म में चल रहे हैं। इस बार टैप किया है, जी हाँ, गेंद जाएगी बाउंड्री के पार। 4 रनों के लिए पहला ओवर इस समय समाप्त होता हुआ है। रन बने हैं दोस्तों 16 रन। यानंतर होणारा सामना ऑल मिरकरवाडा विरुद्ध जाडगाव। दोन्ही संघांच्या संघ नायकांना विनंती, आपण मेन मंचाच्या दिशेने या, मुख्य मंचाच्या दिशेने या। ऑल मिरकरवाडा जाडगावची मॅच चालू आहे। हा सामना संपल्यानंतर टॉस होईल आणि मुख्य मंचाच्या जवळ टॉस होईल, याची कृपया नोंद असू द्या। जी हाँ, यश है स्ट्राइकिंग एंड पर देखना होगा किस तरीके से अब यहाँ से रन बना लेते। 16 रन बने हैं और देखा जाए तो मात्र 8 रनों की जरूरत है। इस बार बहुत ही अच्छी गेंद थी। अगर यश 3 गेंदों पर 3 चौके जड़ते हैं तो राजवीर मयकर इनकी ओर से 1000 रुपए की धनराशि दी जाएगी। जी हाँ, देखना होगा, यश के लिए ऑफर रहेगा हल्के हाथों से खेलने का प्रयास, लेकिन गेंद और बल्ले के बीच में कोई संपर्क नहीं है। डॉट गेंद आती हुई, लो टोटल वाला मैच जरूर है, लेकिन फिर भी जाड़गांव की ओर से हर वो सफर प्रयास किया जाएगा कि जितना जल्दी हो सके यहाँ से जो है बल्लेबाज को बीट किया जाए, और वही कोशिश कर रहे हैं गेंदबाज। डबल के लिए खेलना चाहते थे लेकिन ये डॉट गेंद आई है। यश स्ट्राइकिंग इन पर, इस बार हल्के हाथों से खेला, सीधा फील्डर के दस्तानों में आएगी। डॉट गेंद आई है। पहला ओवर बहुत ही शानदार रहा, स्मिथ ने 16 रन बटोरे थे और इस ओवर में नफितरी गेंदबाजी का नमूना पेश कर रहे हैं। देखना होगा, इस बार भी अच्छा स्ट्रोक है, गलती यहां पर हुई है और 6 रन मिलते हुए इस 6 रनों के साथ रन संख्या बनेगी 22 रन। मात्र 2 रन दूर है जय भैरी मुरवाड़ा की टीम एसपीएल में पहली जीत के लिए। और इस समय डिक्लेयर जोन में खेलने का प्रयास किया था लेकिन डॉट गेंद आई है। जीत के दहलीज पर है जय भैरी मुरवाड़ा की टीम। आओ, दोनों टीमों के कैप्टन मंच के ठीक सामने टॉस के लिए आइए। उन्हें पता है
कि पहले बल्लेबाजी अगर कर रहे हैं तो 40-45 रन बनाने ही होंगे, क्योंकि सामने ऑल मिरकवाड़ा की टीम है, गहराई रखते हैं बल्लेबाजी में। देखा जाए तो इंद्रनील काफी अच्छी फॉर्म में चल रहे हैं, उनके बल्ले से रन आना बहुत ज्यादा जरूरी है। क्या बैटिंग लाइनअप में बदलाव देखने को मिलेगा या उसी अंदाज में बैटिंग शुरू की जाएगी, या आने वाला समय बताया जाएगा। जी हाँ, एक चेंज, यानी कि मनीष को थोड़ा सा नीचे आना पड़ेगा और इस समय इंद्रनील बल्लेबाजी के लिए आते हुए नजर आ रहे हैं। तो गेंदबाजी किस तरीके से होगी, कितने रन बनाए जाएंगे, ये देखने वाली बात रहेगी। इंद्रनील का बीच मैदान में 4 ओवर खेलना बहुत ज्यादा जरूरी है झाड़गांव टीम के लिए, देखना होगा। उनके साथ में राज हैं पारी की शुरुआत करने के लिए। तो पहले बल्लेबाजी करने का मौका मिला है तो कम से कम 40 रन बनाने होंगे 10 रन की औसत से। ऑल मिरकवाड़ा के पास देखना होगा जो ऋतिक गोरदे मैन फ्रॉम मुंबई जिस रफ्तार के साथ गेंदबाजी कर रहे हैं उस रफ्तार को रोकने का प्रयास यहाँ पर किया जाएगा और कोशिश यही रहेगी कि इस ओवर में किस तरीके से वो डबल से, सिंगल से या चौके छक्के से रन बनाते, ये रणनीति आपको पता चलेगी। आप देख रहे हैं सोमेश्वर प्रीमियर लीग बहुत ही खूबसूरत प्रतियोगिता में से एक है और काफी खचाखच भरा हुआ स्टेडियम देख रहे हैं और किसी भी हाल में झाड़गांव टीम को इस मुकाबले को जीतना होगा। उन्हें पता है पहला मुकाबला हारी है तो यहाँ से ये जीतना होगा। ऑल मिरकवाड़ा और झाड़गांव टीम का ये व्यक्तिगत दूसरा मुकाबला है। ऑल मिरकवाड़ा पहले मुकाबले में जीत अर्जित कर चुकी है। अब यहाँ से झाड़गांव टीम अपनी चुनौती जिंदा रखने के लिए यहाँ पर बहुत ज्यादा मेहनत करती हुई नजर आएगी। काफी अच्छे गेंदबाज उनमें मौजूद है लेकिन बल्लेबाजों को रन भी बनाने होंगे। राजा ये भी बहुत ही अच्छी गेंदबाजी कर लेते हैं, मनीष है, यश है और इस समय पहले बल्लेबाजी करने का मौका मिला है तो वो रन बनाना चाहेंगे जो गेंदबाज उसको डिफेंड कर सके। तो जरूर इस समय ऋतिक गोरदे गेंदबाजी के लिए आते हुए, रफ्तार का किंग, पलक झपकती गिल्लियां उड़ाने के लिए इनको जाना जाता है। पिछले मुकाबले में जरूर कुंदन को गोल्डन डक का शिकार किया था लेकिन इस बार बल्लेबाज नए हैं इंद्रनील मैन फ्रॉम झाड़गांव, बहुत ही अच्छी फॉर्म में चल रहे हैं। इनका फॉर्म में होना झाड़गांव टीम के लिए बहुत ज्यादा फायदेमंद है। देखना होगा ऋतिक के खिलाफ अगर 5 गेंदों पर 10 रन भी बनते हैं तो बहुत बड़ी उपलब्धि होगी और पहले बल्लेबाजी करते हुए जिस तरीके से अब तक रणनीति आजमाई है वो रणनीति काफी ज्यादा फायदेमंद रहेगी बल्लेबाजी करते हुए। ऋतिक पहली ओवर की पहली गेंद ओवर द विकेट से सामने रहेंगे इंद्रनील, क्या रणनीति होगी देखना होगा। टॉस जीतने के बाद ऑल मिरकवाड़ा पहले जो है फील्डिंग करते हुए देखना होगा। पहली ओवर की पहली गेंद ऋतिक के सामने इंद्रनील, जी हाँ जड़ में गेंद सीधे बल्ले से खेला है। जी हाँ, मुंबई बनाम रत्नागिरी का ये संघर्ष रहेगा जिसमें सक्सेस हुए पहली गेंद पर इंद्रनील। जैसे कि मैंने बात की थी इनमें काबिलियत है, ये कर सकते हैं और पहली गेंद पर छक्का जड़कर बता दिया है। आपके पास रफ्तार है तो हमारे पास भी नजाकत है, आपके पास अनुभव है तो हमारे पास ये होम ग्राउंड का क्राउड है और यही बताते हुए पहली गेंद पर ऋतिक। देखना होगा दूसरी गेंद किस तरीके से करते हैं। इंद्रनील ऑन स्ट्राइक, 6 रन बनाकर बल्लेबाजी कर रहे हैं। इस बार रिवर्स अटेम्प्ट किया है, ये टेक्निक रंग लाती हुई नजर आ रही। 2 रनों का स्ट्रोक खेला है, सेंसिबल क्रिकेट है। पता है पहली गेंद पर छक्का आया है तो आने वाली गेंद पर डबल से आगे जाएंगे तो ये 14-15 रन का ओवर बन सकता है और पहले 2 गेंदों पर 8 रन बन चुके हैं। अच्छी क्रिकेट इंद्रनील द्वारा। इस ओवर की अगली गेंद इस बार टैप किया है, प्रॉपर टाइमिंग, अरबाज ने गेंद को फील्ड किया। ओहो, बहुत ही अच्छी रनिंग बिटवीन द विकेट इन दोनों के बीच में। रन संख्या बनेगी 200, इससे 1 रन के साथ 9 रन। राज अब स्ट्राइकिंग एंड पर रहेंगे। एक रणनीति बनाई जा रही, एक गेम प्लान बनाया जा रहा है। जी हाँ, ये ऑल मिरकवाड़ा के खिलाफ बातचीत करते हुए यहाँ पर जो है ये गेम प्लान बीच मैदान में देखने को मिल रहा है। एक चेंज देखने को मिला, मनीष को रोका गया है, राज को लेकर आए हैं। अब पहली गेंद व्यक्तिगत खेलेंगे राज ऋतिक की गेंद का, क्योंकि इस ओवर की अब गेंद है ये चौथी। पहली गेंद पर छक्का, दूसरी गेंद पर डबल वाला स्ट्रोक, तीसरी गेंद पर सिंगल और ये चौथी गेंद हल्के हाथों से खेला है। डायरेक्ट हिट यहां पर की है, थ्रो जरूर किया है। स्क्वायर लेग अंपायर लाइनमैन से बातचीत करना चाहते हैं, देखना होगा क्या इशारा यहां से दिया जाता है। सिंगल लेने का प्रयास जरूर करना चाहते थे, काफी क्लोज थे मूसा, डायरेक्ट हिट किया, अपील है, डिसीजन पेंडिंग है अभी भी। यस, थँक्यू। ज्यांनी रस्त्यावरती गाड्या पार्क केल्या त्यांना हात जोडून विनंती राहते, आपल्यासाठी पार्किंग व्यवस्था इथे उपलब्ध आहे, पार्किंग व्यवस्थेचा वापर करा। ज्यांनी रस्त्यावरती गाड्या पार्क केल्यात त्या वाहन धारकांना विनंती राहील आपण योग्य ठिकाणी गाडी पार्क करा। रस्त्यावरती जेवढ्या गाड्या लगवल्या गेल्या त्या सर्व रस्त्यावरून हटवायच्या आहेत।
जेणेकरून वाहतुकीला अडथळा होणार नाही याची विशेष काळजी घ्या. आपल्यासाठी पार्किंग उपलब्ध आहे, त्या पार्किंगच्या जागेचा वापर करा. रस्त्यावरती ज्यांनी गाड्या पार्क केल्या त्याला अजून एकदा नम्र विनंती राहील, आपण गाड्या त्वरित रस्त्यावरून हटवा. और इस समय रनआउट के शिकार राज बने हैं, जरूर देखना होगा अब वन डाउन के रूप में आए हुए बल्लेबाज किस तरीके से रन बना लेते हैं. नए बल्लेबाज आए हैं इस समय. स्वैग इस समय जो है स्ट्राइकिंग एंड पर. ऋतिक इस ओवर की अगली गेंद जड़ में गेंद की विकेट यहां पर झटकाए. ऋतिक ने स्वैग से स्वागत किया है. गोल्डन डक का शिकार बने हैं. दूसरा विकेट गिरा है झाड़गांव टीम का. और अभी भी इंद्रनील बीच मैदान में, जिन पर बहुत बड़ी जिम्मेदारी है रन संख्या बनाने की. पहला ओवर समाप्त हो चुका है. रन बने हैं 9, 2 विकेटों के नुकसान पर. शुरुआत तो अच्छी रही है लेकिन 2 बड़े झटके लगे हैं. राज रनआउट के शिकार बने और अभी अभी स्वैग होल्ड आउट हुए, यानी कि गोल्डन डक का शिकार बने. पिछले मैच में पारी की शुरुआत करने यही जोड़ी आई थी. अब मनीष आए हैं जो 9 सेकंड पर रहेंगे. अब इंद्रनील पूरी जिम्मेदारी के साथ खेलना चाहिए. 9 रन बने हैं. समाक इस समय आए हैं गेंदबाजी के लिए. उभरता हुआ सितारा ऑल मिरकवाड़ा टीम का मौका दिया गया है. जरूर ये भी स्टार चैंपियंस ट्रॉफी में भी कमाल का प्रदर्शन किया इस खिलाड़ी ने. एक बहुत बड़ी बात सामने आई है इस एसपीएल में, सभी टीमों ने यंगस्टरों को मौका दिया इस प्रतियोगिता में अपने आप को साबित करने का. ये बहुत बड़ी बात है. जब तक आप मौका नहीं देंगे तब तक खिलाड़ी उभर कर नहीं आएंगे. और ये जो क्राउड है, इस क्राउड के बीच में अपने आप को साबित करने का इससे अच्छा मौका नहीं मिल सकता किसी भी यंगस्टर के लिए. समाक इस समय दूसरी ओवर की पहली गेंद करिए. इंद्रनील बहुत ही बढ़िया बल्लेबाजी करते हुए, देखा जाए तो रिवर्स अटेम्प्ट किया है. यह सेंसिबल क्रिकेट है. उन्हें पता है डॉट गेंद जाने से बेहतर ये होगा कि डबल यहां पर रन बने, इसीलिए यहां पर इनको शातिर खिलाड़ी कहा जाता है. रन संख्या बनी है देखा जाए तो 11 रन. वाइड +2 3 रन यहां पर बने हैं. जी हाँ, देखा जाए तो 14 रन बन चुके हैं और 2 विकेटों के नुकसान पर. ये काफी बड़ा ओवर होने की आशंका है. रिवर्स अटेम्प्ट किया है और 2 रन जुड़ेंगे. यही खासियत है इंद्रनील की. जिम्मेदारी ली है और यहाँ पर कोई भी गलत स्ट्रोक नहीं करना चाहेंगे और यही खासियत रखते हैं. उन्हें पता है उनके विकेट का क्या महत्व है इस मुकाबले में. इस बार भी लेग स्टंप के काफी बाहर था. इशारा आएगा वाइड का. इस वाइड के साथ स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों. 70 रन बने हैं. दूसरा ओवर प्रगति पथ पर है और जैसे कि मैंने बात की थी, ऑल मिरकौड़ा के सामने कम से कम 40 रन आपको बनाने ही होंगे और उसी के अनुसार बल्लेबाजी भी चल रही है इंद्रनील की. समाक थोड़े से फ्रेशर में गेंदबाजी करे. रिवर्स अटेम्प्ट किया है और 2 रन जुड़ते हुए. सेंसिबल क्रिकेट चलती हुई इंद्रनील की. जी हाँ, पता है उन्हें इस मुकाबले में किस तरीके से बल्लेबाजी करनी है. जरूर अच्छी फॉर्म में चल रहे हैं, अच्छी बल्लेबाजी कर रहे हैं. ये झाड़गांव टीम के लिए बेहतरीन संदेश है. रिवर्स अटेम्प्ट किया है, रोका गया था लेकिन जाएगी डिक्लेयर क्षेत्र में 2 रनों के लिए. जरूर ये 2 रनों से स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों. 21 रन बने, 21 रन. कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं, पूरी जिम्मेदारी ली है और उसको बखूबी पूरा भी करते हुए. इस बार सीधे बल्ले से खेला है. क्या बात है, इंद्रनील एक शातिर खिलाड़ी बनकर झाड़गांव के उभर रहे हैं. उसका जीता जागता नमूना इस इनिंग में पता चल रहा है. पहली 3-4 गेंदें डबल वाले स्ट्रोक खेले. जैसे ही देखा कि ये भी गेंद आगे आएगी, ओवर पिच गेंद को पटका और ये दनदनाता हुआ चौका जड़ा है और इस चौके के साथ रन संख्या बनी है दोस्तों 27 रन 2 विकेटों के नुकसान पर. तमाम जितने भी दर्शक है जो कमेंट्री बॉक्स के सामने है, हमारे डीजे ऑपरेटर दोस्त, उसके भी सामने कुछ दर्शक है, उनसे मैं गुजारिश करना चाहूंगा प्लीज थोड़ा सा साइड में. उनको दिक्कतें हो रही है लेकिन इस समय ये मुकाबला कुछ अलग नजर आता हुआ नजर आ रहा है क्योंकि 27 रन बने हैं. 2 ओवर का खेल समाप्त हुआ है. एक बड़े टोटल की ओवर अग्रेसर होती भी देखा जाए तो यहां से झाड़गांव की टीम. जी हाँ, मनीष यहां से अब 4थे नंबर पर बल्लेबाजी करने के लिए आए हैं. उनसे काफी उम्मीदें रहेगी. उन्हें पता है आइकॉन बनकर वो झाड़गांव टीम से खेल रहे हैं और मनीष का भी एसपीएल में बहुत ही अच्छा सफर रहा है. बीते हुए अच्छे लम्हों को याद करके इस लम्हों में वो इनिंग सजाने की कोशिश करना चाहेंगे. हसन मियां बाएं हाथ के गेंदबाज, ऑल मिरकौड़ा टीम के कैप्टन.
इस बार जड़ में गेंद थी, मनीष ने प्रहार किया है, मिला मौका, मनीष ने जड़ा है चौका और इस चौके के साथ स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों। इस समय 31 रन 2 विकेटों के नुकसान पर। बढ़िया स्ट्रोक। जी हाँ, 108 ये उनका लकी नंबर जर्सी के ऊपर आप देख सकते हैं। उन्हें पता है इतनी नीचे अगर मुझे बल्लेबाजी के लाया गया है तो इसका मतलब यह है कि कुछ नया प्लान बनाया होगा और उसी प्लान के अनुसार मनीष ने यहां पर चौका जड़ा है। हसन मियां की शोर की अगली गेंद, अच्छा स्ट्रोक है, इस बार कोई गलती नहीं है और एक्स्ट्रा थ्रो आया है, 2 रन जरूर जुड़ेंगे। जो कुछ भी है और मिर्कौड़ा के विपरीत होता हुआ नजर आ रहा है, लेकिन इसका फायदा झाड़गांव टीम को मिलता हुआ। ये गलतियों से बचने की कोशिश यहां पर ऑल मिर्कौड़ा की टीम कर रही है, लेकिन एक गलती को बचाने के लिए दूसरी गलती होती हुई नजर आ रही है। इस ओवर की अगली गेंद मनीष, देखना होगा, जड़ में गेंद थी, बहुत ही जबरदस्त गेंद थी। विकेट कीपर मूसा ने गेंद को फील्ड करना चाहा लेकिन डिक्लेयर जोन में जाएगी 2 रनों के लिए और इस 2 रनों के साथ रन संख्या बनेगी दोस्तों 35 रन, 35 रन, लॉस ऑफ 2 विकेट। जैसे कि बात की थी 40 रन बनने चाहिए, अब यहां से 50 के करीब भी झाड़गांव की टीम जा सकती है। देखना होगा हसन मियां के आने वाली गेंदों पर मनीष कितने रन जोड़ लेते हैं। जड़ में गेंद थी, कट किया था, रोकना चाहते थे, रोक लिया गया है। डॉट गेंद आएगी, काफी समय बाद ये डॉट गेंद देखने को मिली। अच्छी साझेदारी इंद्रनील और मनीष के दरमियान होती हुई नजर आ रही। रन संख्या अभी भी रुकी 35 रनों पर, 2 विकेटों के नुकसान पर। हसन मियां की इस ओवर की अगली गेंद मनीष के लिए फुल टॉस गेंद थी, सीधे बल्ले से खेला, रोकना चाहते थे, रोक लिया गया। इब्राहिम थे एक बेस्ट फील्डर, ऑल मिर्कौड़ा टीम के, निश्चित रूप से 6 रन रोक लिए अपने टीम के लिए। 3 ओवर का खेल समाप्त हुआ है, रन बने हैं 35, 2 विकेटों के नुकसान पर। आने वाला गेंदबाज पर अब टूट पड़ेंगे इंद्रनील, बहुत ही अच्छी फॉर्म में चल रहे हैं। थैंक यू। इंद्रनील स्ट्राइक पर मौजूद है, 35 रन बने हैं 2 विकेटों के नुकसान पर। अरबाज आए गेंदबाजी के लिए, बेस्ट बनाम बेस्ट ये मुकाबला बीच मैदान में चल रहा है। देखना होगा, धीमी गेंद थी, टैप जरूर किया था, आसानी के साथ रोका जाएगा। ये डॉट गेंद आएगी। जी हाँ, जाकिर थे कवर की दिशा में जो कि फील्ड यहां पर करते हुए नजर आए। इस बार भी अच्छा स्ट्रोक खेला है, 2 रन से नहीं रोक पाएंगे। इस 2 रनों से रन संख्या बढ़ेगी 37 रन, 40 के पार जाने का ये प्रयास, और ये प्रयास सफल होता हुआ नजर आ रहा है झाड़गांव टीम का। 3 गेंदें अभी भी आना शेष है इस ओवर की। देखना होगा, ओवर पिच गेंदे, करारा स्ट्रोक है। जी हाँ, ये स्ट्रोक भी देकर जाएगा 4 रन। इंद्रनील के बल्ले से बहुत ही खूबसूरत चौका निकलता हुआ। रन संख्या बड़ी है दोस्तों 41 रन, 41 रन। मैच कड़क होने वाला है, दमदार होने वाला है, असरदार होने वाला है, क्योंकि ये जो टोटल है 40 के पार चला गया। इस बार ऑफ ब्रेक गेंद की समझ नहीं पाए और यहां से इंद्रनील की पारी समाप्त होती हुई, ये शानदार पारी समाप्त होती हुई उनकी बहुत ही किफायती पारी रही है इंद्रनील की अपने टीम के लिए। जी हाँ, बहुत ही खूबसूरत बल्लेबाजी। अब यश आएंगे बल्लेबाजी के लिए स्टैकिंग एंड पर। इस ओवर की गेंदें अभी भी शेष है। इस बीच अरबाज ये स्ट्राइकिंग एंड पर फुल टॉस गेंद थी, बढ़िया स्ट्रोक खेला है और आसानी के साथ ये रनआउट का विकेट मिला है। तो जरूर झाड़गांव टीम की पहली पारी समाप्त हुई है। रन बनाए 41, 42 रनों का टारगेट सेट किया ऑल मिर्कौड़ा के सामने। मजा आने वाला है दोस्तों, कहीं मत जाइए, देखते रहिए एसपीएल। माइक्रोफोन पर सेकंड इनिंग में हमारे साथ जुड़े रहेंगे एक मराठी की बहुत ही खूबसूरत आवाज राजा देसाई सर। और ट्यू राजा सर।
20 चेंडू आणि 42 धावा इथे बनवायचे. SPLचा थरार 25 तारखेला हा मेगा फायनलचा सामना इथे होईल आणि त्यानंतर 2 फेब्रुवारीपासून आपल्याला आणखीन एक अंडर ओपनचा थरार इथे पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामधील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं तो जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान प्रमोद महाजन क्रीडांगणावरती आपल्याला सुरू झालेले पाहायला मिळेल. आणि या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आहे 51,111, द्वितीय पारितोषिक आहे 25,555 आणि एक भव्य दिव्य आयोजन नियोजन असणारी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा आपल्याला प्रमोद महाजन क्रीडांगणावरती नाईट ओपन अंडरम 2025चं पर्व आपण पाहणार आहोत. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन घेऊन ही ट्रॉफी आपल्याला आपल्या समोर येताना पाहायला मिळते. हे 5वं पर्व आहे या वर्षीचं जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफीचं, जे 2 फेब्रुवारीपासून 8 फेब्रुवारीला मात्र फायनलची रजनी इथे असेल. स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल आठवडा बाजार येथे या ओपन अंडरम क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ आणि त्याचबरोबर आनंद इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्या संघाने अजूनही सहभाग नोंदवला नसेल त्यांना विनंती राहील आपण पिंट्या मांजरेकर आणि बंटी चवंडे यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि ज्या संघाने सहभागी घेतले आहे त्यांनी आवर्जून जे आपल्याला वेळ दिली जाईल त्या वेळेमध्ये उपस्थित राहायचं आणि स्पर्धेला सहकार्य करायचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी 2025 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान प्रमोद महाजन संकुल. आम्ही येतोय, तुम्ही या. धावांचं लक्ष मैदानावरती दाखल झालाय. जिगरबाज अरबाज राईट हँडेड फलंदाज रॉन स्ट्राईक एंडला इथे आपल्याला फलंदाज पाहायला मिळतो कुडा आणि बॉलिंग मार्कमध्ये स्वॅग राईट आर्म राऊंड द विकेट. पहिला बॉल बॅन फ्रॉम मुंबईचा हा सितारा यावी रत्नागिरीचा सितारा आहे. पहिलाच बॉल पंच केलाय मिडॉनच्या दिशेने बॉल फील्ड केला जाईल. येतो इथे डॉट बॉल. स्वॅग वरती हल्ला चढवण्याचा प्रयत्न इथे केला गेलेला पाहायला मिळालाय. जिगरबाज अशा खेळासाठी ओळखला जाणारा हा अरबाज बिरकरवाडा संघाचा एक मेन हुकुमाचा एक का मैदानाच्या आतमध्ये फलंदाजी मार्कमध्ये. स्वॅगचा हा बॉल लेग बाहेर आहे. मिसफिल्ड आहे इथे. मिसफिल्ड पाहायला मिळतोय. 1+2 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. वाईट बॉलचा आलेला इशारा आणि त्यानंतर डिक्लेअर झोन मध्ये गेलेला बॉल. 3 धावा इथे मिळतील. पहिला बॉल जरूर डॉट आलाय परंतु त्यानंतर मात्र इथे दिशा भरकडलेली पाहायला मिळाली आणि ज्याच्यावेळी गोलंदाजीची दिशा भरकडलेला त्यावेळी मात्र दुर्दशा संघाची झालेली पाहायला मिळाले. यावेळी स्टेट खेळलाय. मिळत नाही संधी. केला गेला होता पुरेपूर प्रयत्न. इंद्रनील ठरला अपुरा परंतु बॉल गेला इथे 6 धावांसाठी सीमारेषेच्या पलीकडे. शानदार जानदार जिगरबादचा शानदार षटकार. 6 धावा. लाजवाब फटका. प्रॉपर टायमिंग. इंदूने जम्प केलं. बॉल रोखण्याचा प्रयत्न केला परंतु प्रॉपरली बॉल मात्र गॅदर करू शकला नाही. बॉल टच झाला आणि गेला मात्र इथे सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी धावसंख्या जम्प होते पोहोचते 9 अंकावरती. 42 धावांचं विशाल लक्ष डोळ्यासमोर घेऊन मैदानात उतरलेली ही जोडी जिगरबाज अरबाज. स्ट्रायकिंग एंडला नॉन स्ट्राईक एंडला कुडा इथे पाहायला मिळतोय परंतु यावी स्वॅग मैदानावरती चालेल का? कारण स्वॅगच्या या बॉलवरती केला गेला बिग हिट. फील्डमध्ये थोडासा बदल इथे जरूर पाहायला मिळालाय. स्वॅग ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर अरबाज. यावी पंच केलाय. ताकद नव्हती परंतु परफेक्ट मिडल ही नव्हता. टाइम करू शकला अरबाज इथे मात्र शकला नाहीये. त्यामुळे येतो इथे डॉट बॉल. इथे स्वॅगचा डॉट बॉल. पहिला बॉल डॉट. दुसऱ्या बॉलवरती जरूर त्याने वाईड फेकला होता. 3 धावा तिथे मिळाल्या होत्या. फुल चेंडूवरती लगावला गेलेला षटकार आणि त्यानंतर इथे डॉट बॉल पाहिलाय. यावी लेग स्टिकच्या बाहेर जातोय बॉल. यष्टीरक्षक फिल्डिंग करण्याचा करेल प्रयत्न तो ठरेल नाकाम आणि पुन्हा एकदा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील. +2 3 धावा. 6 धावा इथे मात्र एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या आहेत. यष्टीरक्षकाकडून चुकीचा क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळते. त्याचा फायदा मात्र ऑल मिरकरवाडा संघाला होताना पाहायला मिळाला. धावसंख्या पोहोचले यावी 12 अंकावरती. अजूनही 30 धावांची आवश्यकता इथे असताना स्वॅगचा नेक्स्ट बॉल आहे. अलॉंग द कार्पेट खेळलाय. अफलातून शॉट आहे. नो चान्स फॉर एनी प्लेअर. बॉल गोज टू बिग हिट फॉर 4 रन. लाजवाब ग्राउंड शॉट. मिड विकेटच्या दिशेने लगावलेला टोला. अरबाजच्या या शॉट मध्ये जणू काही चौकार लिहिलाच होता आणि असा हा चौकार इथे पाहायला मिळालाय. यानंतर ड्राईव्ह केलाय. फिल्डिंग इथे लाजवाब झाले. डॉट बॉल येईल. षटक क्रमांक समाप्त होईल ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 42 धावांचा पाठलाग करत असताना ऑल मिरकरवाडा संघाची धावसंख्या आहे बिनबाद 16 धावा.
स्वॅगचा स्वॅग इथे चालला नाही, परंतु अरबाजचं आक्रमण इथे पाहायला मिळालं. 16 धावा अक्षरशः लुटल्या गेल्या. यावेळी कुडा स्ट्रायकिंग गेला. समीकरण आहे 15 चेंडू 26 धावा. अजूनही मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो, परंतु एखादा गोलंदाज इथे चालणं गरजेचं आहे. मनीष मॅन फ्रॉम मुंबईचा हा सितारा बॉलिंग मार्कमध्ये राईट आर्म राऊंड द विकेट समोर आहे. तेवढा ताकदवान खेळाडू कुडा. पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेर आहे. पंचांच्या माध्यमातून इशारा आपल्यापर्यंत येतोय. वाईट बॉल, एक एक्स्ट्रा रन इथे मिळेल. धावसंख्या पोहोचते ती यावेळी 17 या अंकावरती. नेक्स्ट बॉल आहे. स्वीप शॉट खेळलाय. डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न, चलाकी दाखवतोय, बुद्धिमत्ता दाखवतोय आणि एक सेन्सिबल क्रिकेट इथे पाहायला मिळते कुडाच्या माध्यमातून. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा पॅडल स्वीप आहे. सेम रिझल्ट आहे. सेम रिजन मध्ये खेळला गेलेला फटका. सलग 2 चेंडूवरती 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. यावेळी एक चांगली दर्जेदार फलंदाजी म्हणावी लागेल ती कुडाची. जसा गरज तसा पुरवठा केला जातोय. गरज आहे धावांची आणि पुरवठा करताना कुडा इथे आपल्याला पाहायला मिळालाय. सलग 2 चेंडूवरती 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या आहेत आणि धावसंख्या मात्र पोहोचली ती 21 या अंकावरती. यानंतर रिव्हर्स फटका आहे. अल्टी पलटी बॉल झालाय कल्टी. डिक्लेअर झोन आहे. मिळतील 2 धावा. सलग 3 चेंडूवरती 2 धावा. 3 चेंडूवरती 6 धावा संघाच्या खात्यामध्ये जरूर इथे पाहायला मिळत आहेत. यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. काल सलगच्या चेंडूवरती धावा आल्या होत्या. दबाव जाणवला गोलंदाजावरती. भरकटली ती दिशा आणि त्यामुळे मिळालेला वाईटच्या स्वरूपात 1 रन. ओहो, यष्टीरक्षक संघाचं रक्षण मात्र करू शकला नाही. बाईच्या स्वरूपात याही चेंडूवरती मिळत आहेत 2 धावा. संघाची धावसंख्या 26 धावांवरती जाऊन पोहोचले. 11 चेंडूमध्ये 16 धावांची आवश्यकता इथे राहील. 11 चेंडू 16 धावा आणि त्यानंतर पुन्हा एकदा रिव्हर्स फटका आहे. यावेळी गली रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. 2 धावा इथे मिळत आहेत. षटक क्रमांक समाप्त होत आहे 2रं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 42 धावांचा पाठलाग करत असताना यावेळी धावसंख्या ऑल मिरकरवाडा संघाची आहे 28 रन. समीकरण राहत आहे 10 चेंडू आणि 14 धावा. कुठेतरी वाटलं होतं की चांगली फाईट पाहायला मिळेल, रोमहर्षकता पाहायला मिळेल, परंतु अरबाजने केलेलं आक्रमण आणि त्यानंतर कुडाने दाखवलेली चालाकी त्यामुळे डिस्ट्रॉय झालाय तो यावेळी जाडगाव संघ. जी गोलंदाजी आम्हाला जाडगाव संघाकडून अपेक्षित होती ना ती मात्र इथे झाली नाही. परंतु या जोडीचे मात्र इथे जरूर कौतुक होईल कारण एका बाजूने अरबाजने जिगरबाज खेळ केलाय. लगातार लगवले गेलेले अफलातून फटके आणि त्यानंतर कुडाने दिलेली एक सेन्सिबल क्रिकेटची साथ. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावा बनवल्या गेल्यात ते यावेळी 28. 10 चेंडू 14 धावाचं समीकरण. रिक्वायर रन रेट इथे प्रति ओव्हर यावेळी 7 पाहायला मिळेल, परंतु कोणता गोलंदाज इथे आजमावला जातोय आणि यावेळी बॉलिंग मार्कमध्ये दाखल होईल तर सुशांत अरबाजला करेल का शांत हे गरजेचं ठरेल. अरबाज नावाचं वादळ जे मिरकर वाड्यातून इथे दाखल झालंय, मैदानाच्या आतमध्ये दाखल झालंय आणि ते मात्र इथे आक्रमण करताना पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा अरबाज स्ट्रायकिंग गेला. फील्डवरती एक नजर देऊन बॉलिंग मार्कमध्ये सुशांत राईट आर्म राऊंड द विकेट. पहिला बॉल यावेळी स्ट्रेट खेळलाय. जातोय कुठे? सीमारेषेच्या पलीकडे इथे पाहायला मिळालाय SPL षटकार. अरबाजचा हा जिगरबाज शॉट सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी झालाय फरार. अजूनही 8 धावांची आवश्यकता असताना बॅक टू बॅक दुसरा षटकार. तकदीर बदली, तस्वीर बदली है पूरी पिक्चर. ये लगाया बॅक टू बॅक शानदार सिक्सर. लाजवाब फलंदाजी अरबाजची ते पाहायला मिळते. नेक्स्ट बॉल एक स्टिकच्या बाहेर आहे. इथे येतोय वाईट बॉल. 1 रन एक्स्ट्रा मिळते. स्कोर इक्वल. एका विनिंग रनची आवश्यकता असताना अरबाज ऑन दी मार्क. सुशांतचा बॉल आणि क्लीन बोल्ड. अरबाजची खेळी ते समाप्त. क्लीन बोल्ड झालाय अरबाज. पहिला धक्का मिरकरवाडा संघाला. झालेला पाहायला मिळाला होता तो ग्रुप स्टेजला. यानंतर होणारा सामना युवा फ्रेंड्स विरुद्ध जयभैरी मुरुगवाडा. युवा फ्रेंड्स आणि जयभैरी मुरुगवाडा दोन्ही संघाचे संघनायक. आपण टॉससाठी या.
युवा फ्रेंड्स आणि जय भैरी मुरुगवाडा संगनायक आपण मुख्य मंचाच्या दिशेने या. या दिवस फटका आहे, विनिंग शॉट आहे आणि सलग दुसरा सामना जिंकण्याचा कारनामा इथे करतोय ऑल मिरकरवाडा. शानदार फलंदाजी, अफलातून गोलंदाजी आणि याच अष्टपैलू खेळाच्या जोरावरती सलग दुसरा सामना इथे जिंकला गेलाय ऑल मिरकरवाडा संघाच्या माध्यमातून. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि उपविजेत्या संघाला पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. च्या विरोधात जय भैरी मुरुगवाडा दोन्ही संघाचे कर्णधार आमच्यापर्यंत येऊ. आताच्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल आताच्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल संतोष साबळे साहेब करतील. जय भैरी मुरुगवाड्याच्या विरोधात युवा फ्रेंड्स तेलियाई दोन्ही संघाचे कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. लकी ड्रॉ काढला जाईल. त्या प्रेक्षकांमधील जी महिला यशस्वी ठरेल, लकी ठरेल, तिला इथे मिळणार आहे सेमी पैठणी. आणि या सेमी पैठणीचेही पुरस्कर्ते राहणार आहेत सौभाग्यवती विनयाताई गावडे मॅडम. बेस्ट बॅट्समनसाठी कॅश आपण 2500 रुपये इथे पाहतोय, जी पुरस्कृत केले कुमार पार्थ विनायक गावडे. आणि बेस्ट बॉलरसाठीही इथे कॅश उपलब्ध झाले 2500, ते पुरस्कृत केले कुमार प्रसन्न विनायक गावडे यांनी. यस, थँक्यू राजा सर. प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकलाय जय भैरी मुरुगवाडा संघाने. काय निर्णय असेल? बॉलिंग. बॉलिंगच का वाटतंय? फेस करायला चांगलं वाटतं. यस सर, थँक्यू. युवा फ्रेंड्स तेलियाई संघाचा कर्णधार प्रथम फलंदाजी आली. काय रणनीती असेल? पहिल्या तुम्हाला फलंदाजी करण्याचा निर्णय दिला जातोय. जास्तीत जास्त रन करण्याचा प्रयत्न करू. यस, थँक्यू बाळा. आमच्या स्पर्धेसाठी संतोष साबळे 2 शब्द आमच्या मनोगत व्यक्त करायचंय. SPL सोमेश्वर क्रिकेट क्लब, प्रीमियर क्रिकेट क्लब यांच्या वतीने दरवर्षी भरवण्यात येणाऱ्या ह्या टुर्नामेंट्स, अशा या रत्नागिरी जिल्ह्यामधले पहिली टुर्नामेंट जी असेल ती व्यवस्थित शिस्तबद्ध खेळली जाते. आणि त्याच्यामध्ये जेवढे संघ सहभाग घेतात त्यांच्या वतीने पण तेवढंच त्यांना सहकार्य मिळतं. धन्यवाद. एका बाजूला युवा फ्रेंड्स, दुसऱ्या बाजूला जय भैरी मुरुगवाडा.
आणि दोन्हीही संघ एकमेकांच्या खेळाला चांगले परिचित आहेत, त्यामुळे एक चांगलं युद्ध इथे पाहायला मिळेल, चांगली लढत इथे पाहायला मिळेल आणि रातच्या रजनीतला हाय व्होल्टेज ड्रामा इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दोन्ही संघांच्या डगआउटला इथे सूचना राहते, आपण डगआउटच्या आतमध्ये विराजमान व्हायचे, कोणीही डगआउटच्या बाहेर येऊन बसू नये, पण जेणेकरून डिसिजन घेताना थोडासा लाईनमधला प्रॉब्लेम येऊ शकतो. विनंती राहील आपण डगआउटच्या आतमध्ये बसून घ्या, कोणी डगआउटच्या बाहेर खुर्च्या घेऊन बसायचं नाहीये. दोन्ही संघांसाठी सूचना इथे राहील. कुंदन रोहिलकर या क्रीडांगणावरती याचा बोलबाला राहिलाय. प्रत्येक पर्वामध्ये याची शानदार फलंदाजी पाहायला मिळाले. गुहागरचा हा चमचमचा सितारा, ओरम अंडरम क्रिकेट दोन्ही फॉर्मॅटमध्ये धमाकेदार फलंदाजी ही याची ओळख आणि तोच हा खेळाडू जो मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंडला. कमिटीचे सर्व लाईनमन आपण आपल्या चेअरवरती विराजमान व्हा, मॅचमध्ये ऑन राहा. आपली कधीही आवश्यकता अंपायर्सला लागू शकते. बॉलिंग मार्कवरती उस्मान. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं राईट आर्म राऊंड द विकेट. समोर गुहागरचा सितारा कुंदन रोहिलकर. नॉन स्ट्राईक इनला फलंदाज इथे आपल्याला पाहायला मिळतो सलीम गडकरी. हा एक आयकॉन प्लेअर आहे आणि दोन्ही आयकॉन खेळाडू या मैदानाच्या आतमध्ये असताना उस्मान थोडासा वेळ घेतोय. एक वेगळीच बॉलिंग ऍक्शन त्याच्या माध्यमातून पहिला सेट व्हायचं आणि त्यानंतर बॉल डिलिव्हर करायचा. बॉलिंग मार्कवरती स्वतःला ऍडजस्ट करतोय. लाईन वरती नजर देऊन फेकला गेलेला पहिला बॉल खोदून काढण्याचा विचार होता. परफेक्ट यॉर्क होता. जोरदार अपील इथे केलं गेलंय. अपील फेटाळलं जाईल आणि पहिलाच बॉल इथे डॉट पाहायला मिळतोय. बैठक व्यवस्थित वळूया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. कुंदन रोहिलकर पहिला डॉट बॉल. उस्मानचा एक सुलतानी असा फेकला गेलेला बॉल परफेक्ट यॉर्क होता. पुढील चेंडू घेऊन उस्मान राईट आर्म राऊंड द विकेट. कुंदनसाठी कुंदन तयार. आक्रमक फलंदाजीसाठी ओळखला जाणारा कुंदन आहे. पुन्हा एकदा त्याची बॅट बोलेल का? चौकार आणि षटकारांची भाषा, परंतु यावेळी पुन्हा एकदा असफल ठरतोय. सलग दुसरा डॉट बॉल आलाय. अचूकता पाहायला मिळते. पहिल्या मॅच मध्ये जे घडलं ते घडलं, परंतु दुसऱ्या मॅच मध्ये मात्र तसं काहीच घडणार नाही. हा आत्मविश्वास या गोलंदाजीच्या माध्यमातून या षटकामध्ये पाहायला मिळालाय. दोन अफलातून चेंडू आसमानी सुलताने असे फेकले गेले. दोन अफलातून चेंडू. नेक्स्ट बॉल राईट आर्म राऊंड द विकेट. उस्मान पुढचा चेंडू घेऊन कुंदनसाठी. कुंदनच्या आक्रमकतेला इथे ब्लॉक केलं गेलंय, रोखलं गेलंय. परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारी गोलंदाजी पाहायला मिळाले. पुढचा चेंडू यावेळी लो फुल टॉस होता. फटका मिस केलाय. मिड ऑनच्या दिशेने खेळलाय. सलग तिसरा चेंडू इथे डॉट आहे. लाजवाब सुरुवात आहे. काय प्रारंभ आहे, काय आरंभ आहे. शानदार गोलंदाजी उस्मानची ते पाहायला मिळते. उस्मान या मैदानाचा सुलतान ठरतो की काय? कुंदन रोहिलकर सारख्या आक्रमक फलंदाजाला त्याने इथे मात्र रोखलंय. अफलातून गोलंदाजी पाहायला मिळाले. शानदार डिलिव्हरी पाहायला मिळाले. रॅपिड आहे आणि त्याचबरोबर टप्प्यामध्ये अचूकता पाहायला मिळते. ते उस्मानचा पुढचा चेंडू कुंदनसाठी. कुंदन तयार. पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि या पॉवरबाज फलंदाजाला इथे रोखण्यात यशस्वी, परंतु इथे मात्र फरकटला. खूपच बाहेर फेकला गेलेला बॉल लेग स्टिकला सोडून जातोय. पंच दंडित करतायत. व्हाईट बॉलच्या स्वरूपात 1 रन मिळेल. संघाचं खातं इथे ओपन होईल अतिरिक्त धावेने. उस्मान नेक्स्ट बॉल घेऊन कुंदनसाठी. प्रत्येक बॉलला त्याने थोडासा वेळ घेतलाय मैदानावरती सेट होण्यासाठी, परंतु 15 मिनिटांमध्ये आपल्याला 4 षटकांचा खेळ संपन्न होणं आवश्यक आहे. याची ही माहिती राहणं आवश्यक असेल, याची नोंद राहणं आवश्यक असेल. आणि याच दरम्यान यावेळी आखूड टप्पा होता. गुडलेनच्या थोडासा मागे ठेवला गेलेला टप्पा. चांगला बाउन्स. सरप्राईज डिलिव्हरी कुंदनसाठी. इथे कमबॅक केला. यादीचा चेंडू वाईड होता, परंतु त्यानंतर यावेळी डॉट बॉल. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू धावसंख्या आहे बिनबाद 1 रन. लाजवाब गोलंदाजी आहे. शानदार रोखलं गेलंय. पुन्हा एकदा थोडासा सेट होण्यासाठी घेतोय वेळ. सज्ज झालाय. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन उस्मान. समोर आहे कुंदन रोहिलकर, ज्याला इथे रोखलं गेलंय, ब्लॉक केलं गेलंय, क्षमवलं गेलंय, थांबवलं गेलंय आणि फेकला गेलेला हा बॉल मिड विकेटच्या दिशेने खेळलाय. क्षेत्ररक्षक आहे, करत नाहीये चूक. येतोय इथे डॉट बॉल. षटक क्रमांक पहिलं इथे समाप्त. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना यावी धावसंख्या पाहायला मिळते युवा फेंड संघाची. बिनबाद 1 रन. उस्मान या मैदानावरती या सामन्यामध्ये
कडक गोलंदाजी करताना पाहायला मिळाला. अचूकता त्याने इथे दाखवले. टप्प्यामध्ये व्हेरिएशन ठेवलं परंतु लाईन लेंथ मात्र भरकटला नाही. एक चेंडू जरूर स्क्वेअर पाहायला मिळाला आणि ती स्क्वेअर स्वरूपात आलेली 1 रन आणि त्याचमुळे संघाच्या खात्यामध्ये पाहायला मिळालेली 1 रन इथे जरूर आपण दिसते. स्मित शिवलकर रत्नागिरीचा एक अष्टपैलू खेळाडू, एक उत्कृष्ट गोलंदाज आणि त्याही पेक्षा जबरदस्त फलंदाजी करणार हा स्मित. क्रिकेटचा वारसा लाभलाय. बाळा शिवलकर यांचा चिरंजीव बाळा शिवलकरनीही 1 पर्व 1 दशक गाजवलं आणि त्याच बाळा शिवलकरचा हा चिरंजीव त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांचा वारसा पुढे घेऊन येताना या मैदानावरती दाखल झालेला पाहायला मिळालाय. तो स्मित शिवलकर वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन राईट आर्म राऊंड द विकेट आणि समोर आहे तो सलीम. स्मितचा हा बॉल ब्लॉक होल ब्लॉक होल ब्लॉक होल. थ्रो क्रॅकिंग डिलिव्हरी इथे पाहायला मिळाले. अचूकता दाखवतोय. ब्लॉक होलला टार्गेट करतोय. पहिला चेंडू डॉट आहे. जबरदस्त गोलंदाजी इथे पेश केली गेली आणि त्यानंतर स्ट्रेट खेळला होता. शॉट मध्ये ताकद होती. अलॉंग द कार्पेट स्मित शिवलकरने फॉलो थ्रो मध्ये बॉल इथे गॅदर केलाय. सलग दुसरा चेंडू इथे डॉट. जबरदस्त गोलंदाजी आणि त्यामुळे कम्प्लिटली फलंदाजी इथे डिस्ट्रॉय होते की काय पडलाही प्रश्न. स्मिथचा पुढचा चेंडू आणखीन एक अफलातून डिलिव्हरी आहे. सलग 3 चेंडू ब्लॉक होलला टार्गेट करणारे नाकाम ठरले फलंदाजी परंतु गोलंदाजी मात्र इथे सरस ठरले. जयभरी मुरुगवाडा संघाचे दोन्हीही गोलंदाज चमकदार कामगिरी आणि आपल्या फिंगर मॅजिक आणि मनगटाचा पुरेपूर दिमागदार असा खेळ त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. बॉलवरती दिली जाते इथे नजर आणि दर्शकांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्याला चिमक्याची चाहूल लावून देणारे इथे फाका ऐकायला मिळत आहेत. रत्नागिरीचं ग्रामदैवत भैरी बुवावरती नितांत प्रेम करणारे हे क्रीडा रसिक आहेत. भैरी आमची आण आहे. भैरी आमची शान आहे आणि भैरीचा आम्हाला अभिमान आहे कारण आम्ही भक्त आहोत भैरीचे. आणि हे भैरीचे भक्त या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी इथे आवर्जून आपल्या संघाला प्रेरित करण्यासाठी इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या संघाचंही नाव आहे जय भैरी. त्यामुळे इथे भैरीचं वातावरण जरूर पाहायला मिळेल. भैरीचे सपोर्टर्स इथे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत आणि आपल्या देवाला फाका घालून कुठेतरी या स्पर्धेच्या निमित्तानं इथे मैदानात उपस्थित करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून केला जातोय.
6 अंकावरती षटक क्रमांक प्रगतीपथावरती येते तिसरं फैजान नेक्स्ट बॉल फॉर कुंदन क्रोईलकर यावी रॅपिड बॉल आणखीन एक भन्नाट गती होता राजधानी एक्सप्रेस पेक्षाही भन्नाट फेकला गेलेला हा बॉल लेग स्टिकच्या बाहेर जातोय यष्टीरक्षक याही वेळी ठरला नाकाम डिक्लेअर स्वरूपात 2 धाबा यावी 22च्या स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेलेल्या 2 धाबा आहेत संघाची धावसंख्या मात्र इथे पोहोचेल 8 या अंकावरती षटक क्रमांक 3 महागडं ठरतं की काय कारण आतापर्यंत फक्त 4 धाबा खर्च केल्या त्या 2 षटकांमध्ये परंतु फैजानने मात्र ऑलरेडी 4 धाबा इथे खर्च केलेत फैजान ऑन दी मार्क नेक्स्ट बॉल फॉर कुंदन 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 आणि याही वेळी लेग बाईच्या स्वरूपात 2 धाबा इथे मिळतील ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न होता बॅट बॉलचं कनेक्शन झालं नाही बॉल आदळला पायावरती स्मिथ शिवलकर बॉल मात्र गॅदर करू शकला नाही त्यामुळे बॉल गेला डिक्लेअर झोन मध्ये मिळाल्या 2 धाबा संघाची धावसंख्या पोहोचली ती यावी 10 या अंकावरती तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या 10 पाहायला मिळते फैजान नेक्स्ट बॉल घेऊन कुंदनसाठी कुंदन तयार यावी स्ट्रेट खेळ आहे बॉल फील्ड करतोय तो फैजान डॉट बॉल येईल पहिले काही चेंडू रॅपिड होते बंदाट गती होती टप्प्यामध्ये चूक पाहायला मिळाली होती परंतु त्यानंतर इथे कमबॅक करताना दिसतोय यावी डॉट बॉल पाहायला मिळालाय आणि यावी गती जास्त प्रयत्न केले गेले चकवलं बॉलने बॉल मात्र गेला सीमारेषेच्या बाहेर मिळालं इथे 4 धाबा 2 धाबा इथे मिळतील यस डिक्लेअर झोन मध्ये बॉल कॅरी झालाय त्यामुळे मिळणार आहे इथे फक्त आणि फक्त 2 धाबा धावसंख्या जंप होईल आणि पोहोचेल 12 या अंकावरती तिसऱ्या षटकाचं खेळ इथे सुरू आहे कम्प्लिटली ब्लॉक केलं गेलं होतं धावसंख्येला परंतु त्यानंतर फैजानचं षटक थोडंसं महागडं ठरते की काय पडलेला प्रश्न इथे होता या प्रश्नाचं उत्तर मात्र या षटकामध्ये जरूर पाहायला मिळेल षटक क्रमांक समाप्त झालंय ते यावे 3 आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा शेवटच्या 5 चेंडूंचा खेळ शिल्लक असताना जयभरी मुरुगवाडा संघाचा एक हुकमाचा एक ऑलराऊंडर प्लेअर मॅजिक बॉलर गोलंदाजीची जादू यश हळदणकरची पहिलाच बॉल गती कमी परंतु इथे मात्र हमी होती एक शानदार फटका सलीमच्या बॅटमधून सीमारेषेच्या पार SPL षटकार इथे षटकार प्रॉपर टायमिंगला पाहायला मिळतोय गरजेचा होता धावांची आवश्यकता होती आणि त्याच दरम्यान लगावला गेलेला हा सिक्सर धावसंख्या 18 षटक क्रमांक प्रगतीपथावरती आहे ते शेवटचं आणि शेवटच्या षटकातील 4 चेंडू अजूनही बाकी असताना यावी थोडंसं फ्लाईट दिली होती बॉलला मिड ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवला होता थोडासा बॉल बॅकफुटवरती येऊन पंच करण्याचा प्रयत्न परंतु बॅट बॉलचं कनेक्शन झालं नाहीये डॉट बॉल येतोय यश हळदणकर कमबॅक करताना पाहायला मिळाला पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला गेला परंतु त्यानंतर कमबॅक आणि इथे मात्र स्क्वेअर मारा ठरतोय लेग स्टिकच्या बाहेर ठेवला गेलाय बॉल दंडित केला गेलाय व्हाईट बॉलच्या स्वरूपात 1 रन इथे मिळते यश हळदणकर ऑन दी मार्क यावी लेग ब्रेक चेंडू लेग स्टिकच्या खूपच बाहेरून आतमध्ये वळवला गेलेला हा बॉल होता प्रॉपर टायमिंग इथे पाहायला मिळालं नाहीये कनेक्शन प्रॉपरली झालं नाहीये त्यामुळे डॉट बॉल आलाय आणि त्यानंतर हा खेळला गेलेला फटका मिड विकेटच्या दिशेने फील्ड केला गेलाय आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळते थोडीशी खलबली होती मिसफील्ड झालं होतं परंतु कव्हर फील्ड तिथे सज्ज होती त्यामुळे आलेला डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय यावी चूक झाली इथे चूक झाली दोन्ही फलंदाजांनी केले प्रयत्न ठरले अपुरे दोघांनाही चकवलं फसवलं आणि बॉल मात्र सीमारेषेच्या पलीकडे गेलाय SPL षटकार निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त आणि 4 षटकांमध्ये धाबा बनवल्या गेले ते 26 धाबांचं लक्ष ठेवलं गेलंय ते यावी जयभरी मुरुगवाडा संघासमोर पहिलं षटक जर आपण इथे पाहिलं तर ते उस्मानने फेकलं 1 धाव अतिरिक्त स्वरूपात त्याने खर्च केली लाजबाब गोलंदाजीला सुरुवात उस्मानच्या माध्यमातून पाहायला मिळाली त्यानंतर बॉलिंग मार्कवरती आला तो स्मिथ शिवलकरनेही लाजबाब गोलंदाजी केली त्याने केला खर्च त्या केवळ 3 धावा आणि फैजानचं षटक कुठेतरी महागडं ठरलं फैजानच्या षटकामध्ये 2च धावा आल्यात आणि त्यानंतर यशचं षटक त्याहीपेक्षा महागडं ठरलंय 2 षटकात तिथे लगावले गेले त्यामुळे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेलेल्या 13 धावा निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त झाला प्रथम फलंदाजी करत असताना युवा प्रिंट संघाने धावा बनवल्यात ते यावी 25-26 धावांचं लक्ष जयभरी मुरुगवाडा संघासमोर काय घडणार काय बिघडणार कोणता संघ विजयी ठरणार आणि महत्वाचा इथे फक्त दावा या ग्रुपमध्ये कोणता संघ इथे ठोकतोय कारण ऑलरेडी मिरकरवाडा संघाने सलग 2 सामने इथे जिंकले त्याने आपला बोलबाला त्याने आपलं वर्चस्व या स्पर्धेमध्ये त्यांनी दाखवून दिले परंतु त्यानंतर दुसरा संघ कोणता ठरेल ज्याची चर्चा या मैदानावरती इथे होत राहील पाहूया यानंतर मायक्रोफोनवरती जोडला जातोय
मितेश खानविलकर. आपला संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज ठेवायचा आहे. हॅलो. येस, इथे मात्र युवा फ्रेंड्स तेलिया या संघाने 25 धावांवरती मजल मारले आणि 26 धावांचं इथे उद्दिष्ट जय भरी मुरुगुड या संघासमोर ठेवताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला स्मिथ शिवलकर पाहायला मिळेल. नॉन स्ट्राईक एंडवरती यश हळदणकर असेल. गोलंदाजीचा भार सदानंद याच्यावरती सोपवला जात आहे. सर्जा या नावाने प्रसिद्ध असलेला हा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. की स्टार येथे झालेल्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला सर्जाच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. स्ट्रायकिंग एंडवरती तितक्याच ताकदीचा एक हार्ड हिटर फलंदाज रत्नागिरीतला एक उत्कृष्ट खेळाडू आपल्याला स्मिथ शिवलकर पाहायला मिळतोय. बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. पहिल्या पंचकाची सुरुवात होते. पहिलाच चेंडू इथे मात्र ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. स्मिथला इथे जकडून ठेवलं जात आहे. पहिलं पंचक प्रगतीपथावर आहे. अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. नक्कीच 26 धावांचं माफक आव्हान इथं ठेवलं जात आहे. पुन्हा एकदा सर्जा तयार. इथे मात्र खराब चेंडू आणि चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी वैयक्तिक आणि संघाचं इथे खातं खोललं जात आहे. खराब चेंडू आपल्याला सर्जाच्या माध्यमातून पाहायला मिळाला होता. फुल टॉस दिला होता. मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण नक्कीच दिलं होतं. दोन्ही हाताने आमंत्रण स्वीकारलं जात आहे स्मिथकडून. इथे मात्र पुन्हा अफलातून फटका. कचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती 2 घणाघाती षटकार. चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार केले देखील जात आहेत. इथे मात्र खराब गोलंदाजी आपल्याला सर्जाच्या माध्यमातून पाहायला मिळते. अवांतर धाव इथे दिली जाते. संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 13 या धावसंख्येवरती अजूनही 13 धावांची गरज आहे. इथे मात्र पंच शॉट केला होता. ऑफसाईडला चेंडू ट्रॅव्हल होतोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावा इथे घेतल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा सर्जा तयार. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं असेल. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवतोय. सलीम कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. अशाच प्रकारच्या क्षेत्ररक्षणाची नक्कीच गरज असेल. पहिलं पंचक संपतंय. पहिल्या पंचकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचली आहे. बिनबाद 15. चांगली फटकेबाजी आपल्याला स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. अर्थातच राईट आर्म राऊंड विकेटने गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिला पंच कुठेतरी सर्जाच्या आपल्याला महागड ठरताना पाहायला मिळालं होतं. 15 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. अजूनही 11 धावांची गरज आहे. 15 चेंडूवरती 11 धावा. इथे कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा आता नियम आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला यश हळदणकर पाहायला मिळतोय. श्री साई स्पोर्ट्सचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्याला ओळखला जातो. तमाम रत्नागिरीकरांच्या क्रीडा रसिक प्रेमींच्या मनावरती राज्य करणारा खेळाडू पाहायला मिळालाय. इथे चेंडू ट्रॅव्हल होतोय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आहे. 9 चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी 9+2. अर्थातच या चेंडूवरती 3 धावा घेतल्या जात आहेत. याच 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 18 या धावसंख्येवरती. नक्कीच आता गोलंदाजावरती दबाव असेल. स्ट्रायकिंग एंडवरती एक हार्ड हिटर फलंदाज यश हळदणकर पाहायला मिळालाय. इथे मात्र लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला बाळाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळते. इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू हलक्या हाताने ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी एक बुद्धिमान खेळी आपल्याला यशकडून पाहायला मिळते. इथे मात्र मोठा फटका खेळायच्या प्रयत्नामध्ये ते बॉक्स आउट होताना आपल्याला यश पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला जय भैरी मुरुगवाडा या संघाला लागताना पाहायला मिळालाय.
स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला निहार पाहायला मिळेल, नॉन स्ट्रायकिंग एंड वरती स्मिथ पाहायला मिळतंय. अजूनही 6 धावांची गरज असेल. निहार डावकरी हाताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र रिव्हर्स अटेंड केला गेला, चेंडूला पाठवला जातोय. देखील स्वरूपात 2 धावांसाठी चांगली खेळी आपल्याला निहारच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. चांगली फलंदाजी करण्यात नक्कीच निहार माहिर आहे. इथे मात्र पुन्हा एकदा रिव्हर्स अटेंड केलाय, चेंडूला पाठवला जातोय. बाउंड्री लाईन देखील स्वरूपात 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 2 पंचकाच्या अखेरीस 24 वरती जाऊन पोहोचले. अजूनही 2 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. 10 चेंडू आणि 2 धावांची गरज. आपल्याला नील पाहायला मिळतोय. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करेल. 2 धावांची गरज आहे. इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय, चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी. याच 6 धावाने जयभरी मुरगुडा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय.
ये संघर्ष बहुत ही दमदार देखने को मिलेगा। ऋतिक की पहली ओवर की पहली गेंद यश के लिए, जड़ में गेंद थी, अच्छा स्ट्रोक खेला है, रोका था हसन मियां ने और इस समय डॉट गेंद आती हुई। क्या कहोगे राजा सर, जिस तरीके से ऋतिक ने गेंदबाजी की है और यश ने रन बनाए? पहिला डॉट बॉल इथे यावेळी डॉट बॉल आला, लो फुल टॉस होता, प्रॉपर टायमिंग मिडल करू शकला नाहीये, त्यामुळे डॉट बॉल येतोय। यश हळदणकर यशस्वी आहे, परंतु यावेळी त्याच्यानंतर कशा पद्धतीने फलंदाजी होईल, कारण इथे एक एक येणारा डॉट बॉल आहे ना, तो प्रेशर निर्माण करणारा ठरणार आहे। ऋतिक पुढचा बॉल घेऊन यावेळी यश हळदणकरसाठी राईट आर्म ओव्हर द विकेट। यावेळी गती चांगली होती, परंतु पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा, लक्ष लागून राहते पंचांच्या निर्णयाकडे। यावेळी बातचीत होईल, त्यानंतर निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल, परंतु यावेळी गोलंदाजी सरस पाहायला मिळते। मुंबईचा चमचमचा सितारा अंडर क्रिकेट अंडर विश्व मुंबईचं ज्याने गाजवलं कल्याण ठाण्यामध्ये, याचा बोलबाल आपल्याला प्रत्येक स्पर्धेमध्ये मोठ्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळालाय। असा हा खेळाडू यावेळी ऑल मिरकरवाडा संघाकडून इथे आयकॉन म्हणून दाखल झालाय आणि ऑल मिरकरवाडा आणि त्याचबरोबर जयभैरी मुरुगवाडा अनेक वेळा एकमेकांविरुद्ध लढलेत खेळलेत। यावेळी येतोय तो नो बॉल, पंचांच्या माध्यमातून नो बॉलचा इशारा। एकूण धावा किती मिळणार आहेत? फक्त नो बॉल, यस 1 रन इथे मिळेल, कारण सर्कलच्या बाहेर डायरेक्टली गेला होता बॉल, त्यामुळे 1च रन 9 स्वरूपात इथे मिळते। ऋतिक पुढील चेंडू घेऊन यश हळदणकर साठी। हाँ जरूर, दोनों टीमें फ्री माइंडेड क्रिकेट खेलना चाहेगी, काफी रिलैक्स है। 2 में से 2 मुकाबले जीतने के बाद इस बार जड़ में गेंद की थी, रफ्तार के साथ डिक्लेयर जोन में जाएगी 2 रनों के लिए। और देखिए डबल रन भी बनते हैं हर गेंद पर, तो बहुत बड़ी उपलब्धि रहेगी जय भैरी मुरुगवाड़ा टीम के लिए। और सबसे बेहतरीन साझेदारियां स्मिथ और यश ने हमेशा अपने टीम की ओर से की है। अब ऋतिक के खिलाफ देखना होगा यश किस तरीके से बल्लेबाजी करते हैं। थोड़ा सा समय जरूर लेते हैं, लेकिन जिस लाइन और लेंथ और जिस रफ्तार के साथ गेंदबाजी करते हैं परेशानी में डाल दे। ओ कमाल का स्ट्रोक है, पोजीशन में आए और शायद पहले से मन बना लिया था। क्लासिक कवर ड्राइव, 4 रन, व्हाट अ शॉट। अक्षरशः चिरून जाणारा फिल्डिंगला चिरून जाणारा बॉल होता, लाजवाब रॅपिड के बॉल आणि तेवढाच रॅपिड खेळला गेलेला फटका। कव्हरने एक्स्ट्रा कव्हरला दोघांनाही भेदून चिरतोय, आग लावतोय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या पलीकडे। 4 धावांसाठी ब्रँड पाहायला मिळाला यश हळदणकरचा। व्हाट अ शॉट, एक्शन रिप्ले शायद देखने को मिला। देखिए ज्यादा रफ्तार वाले गेंदबाज होते हैं, उनके खिलाफ सिर्फ इससे ही टाइमिंग के साथ खेलना चाहिए। और इस स्ट्रोक के लिए विराट कोहली जूझते हुए नजर आ रहे हैं, लेकिन यश जो है वो ब्रांड दिखाते हुए बीच मैदान में। साई स्पोर्ट्सचा कामी ब्रँड एम्बेसेडर आहे श्री साई स्पोर्ट्सचा। याचं प्रात्यक्षिक या मैदानाच्या आतमध्ये 2 क्लासिक ड्राईव्ह पाहायला मिळाले, बिनतोड बिना फील्डचे खेळले गेलेले दोन्ही फटके ते पाहायला मिळाले। फिल्डिंग आहे तिथे, परंतु ते अपुरे ठरलेत, असफल ठरलेत आणि बॉल मात्र दोन्ही वेळा सीमारेषेच्या पलीकडे। 4 धावांसाठी लगातार 2 चौकार, यश हळदणकर ऑन फायर। जी हाँ, शायद क्या लगातार वैसे कवर ड्राइव लगाते हुए चौका जड़ेंगे, ये भी देखने वाली बात रहेगी। एक चुनौती रहेगी ऋतिक के पास अब यश को रोकने की, लेकिन जिस कॉन्फिडेंस लेवल के साथ उन्होंने 2 स्ट्रोक खेले, इनका मनोबल शायद ही बड़ा होगा। समय जरूर लेते हैं और इस समय कभी गेंदबाज रुक रहे, कभी बल्लेबाज रुक रहे, इनके बीच में एक अलग सा संघर्ष जारी है यहाँ पर। इस बार नजरें रहेगी यश के बल्लेबाज पर, ऋतिक की अगली गेंद, इस बार भी वही शॉट है, क्या बात है। एक्शन रिप्ले, 1 बार नहीं 2 नहीं, लगातार 3 बार ये चौका लगाते हुए। अगर इनकी बल्लेबाजी अच्छी लगी हो तो एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए। ऋतिक के खिलाफ जड़े गए लगातार 3 चौके, कहीं ना कहीं इनके क्लास को बयान करते हुए। आणि आपण इंस्टाग्राम जर पाहत असेल तर इंस्टाग्राम वरती सन्माननीय वाघ समालोचक यांचा आवर्जून डायलॉग आपण पाहिला असेल, वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, लगातार चोकणार तुला पण सोडणार नाही तुला। एक अप्रतिम लगातार लगावले गेलेले शॉट इथे पाहायला मिळालेत ते या यश हळदणकरच्या बॅट मधून। तिन्ही शॉट ऑफ साइडला ड्राईव्ह होते, शानदार पंच पाहायला मिळाले आणि त्याचबरोबर बॅलन्स, बॉडी बॅलन्स आणि खेळला गेलेला फटका अफलातून। हाँ जरूर कमाल की बल्लेबाजी रही है। ये 2 स्टार कास्ट बल्लेबाज जो है अपने टीम की ओर से जबरदस्त प्रदर्शन करते हुए, वाइट +2 इस तरीके से 3 रन यहाँ पर, और कमाल की बल्लेबाजी रही है। देखा जाए तो यश के और अपने क्लास को बयान करते हुए, इसलिए कहा जाता है कौन कहता है तू अनजान बनकर आया कर, तू इस गांव में मेहमान बनकर आया कर, तुझे ही तो बख्शे इस ग्राउंड की हुकूमत, तू यहाँ सुल्तान बनकर आया कर। और सुल्तान वाली पारी यहाँ पर सजाते हुए यश ते जरूर या क्रीडांगणाचा सुलतान ठरलाय। अप्रतिम फलंदाजी, लाजवाब ड्राईव्ह, याचा ब्रँड ओळख राहिले, ब्रँड पहिचान राहिले आणि तो या नॉन स्ट्राईकला स्मिथ आहे, खोदून काढलाय, अरबाज आहे, बॉल फील्ड करतोय, डॉट बॉल।
हाँ जरूर राजा सर, एक बात तो आपने यहाँ पर जो है देखी होगी, पूरे रिलैक्स होकर खेल रहे, क्योंकि ये दोनों टीमें कंफर्टेबल जोन में है, क्योंकि 2 मुकाबले लगातार जीत चुके हैं, इसलिए उनको पता है कि यहाँ से वो टॉप 1 टॉप 2 पर पहुंचना सुनिश्चित हो चुका है, इसलिए ये जो मुकाबला है उनके लिए टॉप पर पहुंचने के लिए ही रहेगा। लेकिन ये दोनों टीमें काफी रिलैक्स रहेगी। और एक बात अगर की जाए तो मालवण लैंग्वेज में जिसने कमेंट्री की शुरुआत की और लोगों के दिलों में पहचान बना ली, हमारे साथी कमेंटेटर देखा जाए तो पिंट्या मांजरेकर यहाँ पर मौजूद है, उनका भी एसपीएल में तहे दिल से स्वागत रहेगा। और बंटी सर आपका भी ढेर सारा स्वागत रहेगा इस एसपीएल में। थैंक यू सो मच, ये बहुत ही अच्छे हमारे दोस्त हैं और इस समय एसपीएल में हमारे साथ जुड़े हुए। थँक यू सो मच, वेलकम। आणि नुकतीच जी 2 फेब्रुवारी पर्यंत होणारी जी आपण जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी पाहतोय, त्या चॅम्पियन ट्रॉफीचे ऑर्गनायझर म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय ते सन्माननीय पिंट्या शेठ मांजरेकर आणि त्याचबरोबर बंटी चवंडे यांच्या सौजन्याने, म्हणजे यांच्या विशेष अथक प्रयत्नाने ही स्पर्धा आपण प्रमोद महाजन क्रीडांगणामध्ये पाहणार आहोत। 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान खेळली जाणारी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा, धावसंख्या 22 धावा। हाँ जरूर, सभी की नजरें उस पर जरूर आने वाले समय में लगेगी, लेकिन इस समय एसपीएल का रोमांच देखने को मिल रहा है। लेग ब्रेक काफी शार्प कर लेते हैं अरबाज, वाइड का इशारा आया है, 1 रन जुड़ेगा, देखना होगा। हल्के हाथों से खेला है, पढ़ लिया था कि लेग ब्रेक ही गेंद आएगी, डिक्लेयर जोन में खेला, 2 रनों के लिए रन संख्या बढ़ेगी इस 2 रनों के साथ 25 रन, ऑप्टम के काफी बाहर है, वाइड का इशारा था। राजा सर देखिए कितने भी रन बने, प्रयास ऑल मिलकाड़ा का जरूर रहेगा और दोनों टीमें चाहेगी ये जो जीत की कॉन्फिडेंस लेवल है उसको और ज्यादा ऊपर लेकर जाना चाहिए। जरूर देखना होगा कितने रन यहाँ पर जय भैरी मुरगुवाडा की टीम यहाँ पर रन बना लेती है। अच्छा स्ट्रोक, उतनी ही ऋतिक की अच्छी फील्डिंग, अतिशय सुंदर फटका आणि तेवढ्याच नेत्रदीपक कामगिरी क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून त्यामुळे आलेला डॉट बॉल या स्वीप केलाय, स्क्वेअर लेगच्या दिशेने जाईल, नो बॉलचा इशारा, 1+2, 3 धावा एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळतात, 3 धावा इथे जरूर मिळाल्यात। पुन्हा एकदा अरबाज पुढचा चेंडू घेऊन यावी ड्राईव्ह केला, स्ट्रेट फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय, यावी पाहायला मिळाला तो निर्धाव चेंडू। हाँ जरूर, इस समय अव्रक गेंद थी, हल्के हाथों से खेला है, समाक ने गेंद को फील्ड किया, डॉट गेंद के साथ ओवर की समाप्ति हुई है। 3 ओवर का खेल समाप्त हुआ, रन बने हैं 29 रन बिना विकेट के नुकसान पर। 29 रनों की साझेदारी बन चुकी है इन दोनों के बीच में, और जिसमें से यश ने 16 रन बनाए, जिसमें 3 चौके हैं। यश आणि स्मिथ ही हुकमी जोडी राहिले रत्नागिरी तालुक्याच्या अंडरम क्रिकेट जर आपण विचार केला तर या जोडीचा बोलबाला प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण वारंवार सातत्यपूर्ण पाहिलंय। ज्यावेळी यश खेळत नाही त्यावेळी स्मिथ शिवलकरची बॅट बोलत असते आणि ज्यावेळी स्मिथ शिवलकरची बॅट बोलत नाही त्यावेळी यश हैदरकरची बॅट बोलत असते, आणि हे वैशिष्ट्य राहिले या जोडीचं जे प्रत्येक स्पर्धेमध्ये आपल्याला वारंवार पाहायला मिळालंय। हाँ जरूर राजा सर, इसीलिए कहा जाता है मुंह से बोलोगे चंद लोग सुनेंगे, लेकिन बल्ले से बोलोगे पूरी दुनिया सुनेगी। और आज ये सुनते हुए 9+2 इस तरीके से 3 रन जुड़े हैं, कमर के ऊपर गेंद थी, एडजस्ट किया स्ट्रोक को और यहाँ पर 2 रन बटोर लिए हैं स्मिथ ने। परफेक्ट मिडल केलाय, पॉइंटला टार्गेट केलं आणि डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर करून घेतला, त्यामुळे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील त्या 3 धावा महत्वपूर्ण ठरणार आहेत। फुल टॉस चेंडू, सेम रिझल्ट, परंतु यावेळी फटका अफलातून आहे, लाजवाब मिडल शॉट पाहायला मिळतोय, जाईल सीमारेषेच्या पलीकडे, 4 धावांसाठी खणखणीत दमदार एसपीएल चौकार। जी हाँ, जिस तरीके से यश ने स्ट्रोक लगाए थे वैसे अब स्मिथ यहाँ पर स्ट्रोक लगाते हुए फुल टॉस गेंद थी, हेलीकॉप्टर अटेम्प्ट करने का प्रयास, अपने फॉलो थ्रू में अरसलान ने गेंद को फील्ड किया, डॉट गेंद आते हुए। मैंने इससे पहले भी जिक्र किया है, इस पूरी प्रतियोगिता में नए टैलेंट को आगे लाने का कार्य हर एक टीम ने किया है राजा सर। इस बार भी करार स्ट्रोक है और इस समय देखना होगा क्या निर्णय दिया जाता है। 4 रनों का इशारा, व्हाट अ शॉट। फुल टॉस चेंडू तर बॉक्स आउट होऊ शकला असता, परंतु हसन मियाने मात्र इथे चूक केली आणि एक संधी मात्र इथे मिळाली ती स्मिथ शिवलकरला, आणि त्याचबरोबर मिळाला इथे चौकार। 4 धावा संघाच्या खात्यामध्ये, 4 धावा इथे संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या आणि त्यानंतर खेळला गेलेला आहे अखलातून आणखी एक ड्राईव्ह आहे, काय कव्हर ड्राईव्ह खेळलाय, कव्हर पॉइंटच्या दिशेने क्षेत्ररक्षक नाकाम ठरतोय, बॉल सीमारेषेच्या बाहेर जातोय, आणखी एक एसपीएल शानदार चौकार स्मिथच्या बॅटमधून। जरूर कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं इस बीच, बहुत ही बढ़िया स्ट्रोक, गैप निकालने में कामयाब हुए थे, अच्छी फील्ड है, लेकिन 1 रन आसानी के साथ यहाँ पर पूरा करते हुए, और इस 1 रन के साथ जय भैरी मुरगुवाडा टीम ने पहली पारी की समाप्ति पर रन बनाए हैं, 45 रन बनाए और 46 रनों का टारगेट यहाँ पर सेट किया है। स्मिथ ने भी 16 रन बनाए और यश ने भी 16 रन बनाए, इंडिविजुअल स्कोर उनका रहा है
अब देखना होगा ये 46 रन किस तरीके से पूरे होते हैं, लेकिन कमेंट्री बॉक्स में अब थोड़ा सा चेंज आपको देखने को मिलेगा, जिनकी आवाज लोगों के दिलों में जगह बनाने के लिए काफी होती है। हमारे साथ ही बेहतरीन कमेंटेटर और एक मालवणी की अच्छी आवाज में आपको इस सेकेंड इनिंग का आंखों देखा हाल सुनाएंगे हमारे साथी कमेंटेटर पिंट्या मांजरेकर। प्लीज वेलकम और टू यू पिंट्या। त्याच्या माध्यमातून हाताळलं जातंय पहिलं षटक, जबाबदारीचं षटक असेल, स्ट्रायकिंग एंडवर असेल जिगरबाज खेळाडू तो म्हणजेच अरबाज हुर्डेकर। पहिला चेंडू यावेळेस मात्र उस्मान सज्ज असेल, यावेळेस मात्र सुंदर असा चेंडू होता, कटरबुद्धचा चेंडू हुलकावून देणं हा चेंडू असेल। डॉट चेंडूची सांगता आपण पाहतो या ठिकाणी उस्मानच्या माध्यमातून। उस्मानचा पहिला बॉल हलकसा आतमध्ये वळण घेणाऱ्या यष्टीरक्षकाने एक चांगलं क्षेत्ररक्षण पेश केलंय। पहिलाच बॉल डॉट येतोय, दुसरा चेंडू घेऊन उस्मान ऑन दी मार्क, समोर आहे अरबाज। पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल, स्ट्रायकिंग एंडवरती पुन्हा एकदा सज्ज असेल। यावेळेस मात्र अरबाज हुर्डेकर, रत्नागिरी जिल्ह्यातली बरीचशी मैदानं ज्याच्या माध्यमातून गाजवली जातात तोच अरबाज सज्ज असेल। यावेळेस मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय लेग साईडच्या दिशेने गौरवच्या माध्यमातून। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती उस्मान सज्ज, स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय एक धडाकेबाज असा फलंदाज। यावेळेस मात्र रन मशीन मिरकडा गावातील तो म्हणजेच अरबाज हुर्डेकर देखील सज्ज असेल। यावेळेस उस्मान गोलंदाजी मार्कवर सज्ज, यावेळेस मात्र सुंदर चेंडू होता, अप्रतिम असा चेंडू, डॉट चेंडूची सांगता आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून। यावेळी परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारी डिलिव्हरी उस्मानची पाहायला मिळते आणि अरबाजला जर रोखायचं असेल तर तो टार्गेट गोलंदाजी आवश्यक आहे आणि तोच तो टार्गेट बॉल इथे पाहायला मिळाला उस्मान। यावेळी अरबाजसाठी हा वितरतोय, पुढील चेंडू घेऊन उस्मान टू अरबाज। पुन्हा एकदा उस्मान गोलंदाजी मार्कवर बाउन्सिंग डिलिव्हरी टाकायचा प्रयत्न होता, हुलकावून दिली जाते, चकमा दिला जातो। यावेळेस मात्र अरबाजला जकडून ठेवलं जातंय, धडाकेबाजचा फलंदाज रन मशीन याला कुठेतरी शांत ठेवायचं कार्य यावेळेस मात्र उस्मानच्या माध्यमातून केलं जात आहे। पहिल्या षटकाचा खेळ चालू असेल, अतिशय चांगली आणि चांगल्या दर्जाची उत्तम टप्प्याची गोलंदाजी आपण उस्मानच्या माध्यमातून पाहतोय, पूर्णपणे जकडून ठेवलं गेलं। यावेळेस नंतर अरबाज याला मोठे फटके खेळण्यापासून थोडंसं वंचित ठेवलं जातंय, पाहूया काय घडेल। यावेळेस देखील सुंदर टप्प्याचा चेंडू होता, लॉकआउट डिलिव्हरी आपण पाहतोय उस्मानच्या माध्यमातून। षटक क्रमांक होतंय पहिलं समाप्त, धावसंख्या होते 0 धाव आणि पहिलं षटक इथे उस्मानचं मेडल ठरलंय, निर्धाव षटक पाहायला मिळते। जोरदार टाळ्या उस्मानसाठी होऊन जाऊ मित्रांनो, कारण अरबाज सारखा जिगरबाज फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असताना मुंबईचा हा सितारा ज्यानं पहिलं षटक इथे हाताळलं आणि पहिल्या षटकामध्ये केली कमाल, मॅच मध्ये आणली धमाल। पहिलं षटक निर्धाव षटक इथे पाहायला मिळते। उस्मान शानदार गोलंदाजी, पहिलं षटक अरबाज सारख्या फलंदाजाला रोखणार इथे पाहायला मिळालंय। स्मिथ शिवलकर ऑन दी मार्क, राईट हँड ऑन दी विकेट, दुसऱ्या षटकातील पहिला बॉल लेग स्टिपच्या बाहेर आहे। यस, यावेळेस मात्र पंचांचा देखील इशारा येतोय, वाईट चेंडूचा इशारा पंचांच्या माध्यमातून। मुख्य पंच असतील संकेतजी राजवाडकर सर, ज्याच्या माध्यमातून वाईट चेंडूचा इशारा येतोय। यावेळेस देखील दिशाहीन गोलंदाजी आपण पाहतोय स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून। सलग 2 चेंडू वाईट हाताळले जाते, धावसंख्या असेल 2 धावा। स्मिथचा पुढील चेंडू कुडा सज्ज असेल, यावेळेस देखील सुंदर चेंडू होता, 2 पायांच्या मधून जाणं हा चेंडू असेल।
चकमा दिला जातोय कुडाला. चांगली यावेळेस नंतर गोलंदाजी आपण पाहतोय. जयभरी मुरुगवाडाच्या माध्यमातून पहिले षटक अतिशय शानदार हाताळलं होतं उस्मानने. त्यानंतर स्मिथ शिवलकर देखील चांगला स्पेल आपण पाहतोय. दर्जेदार फटका होता तेवढंच खराब असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पंचांचा इशारा, चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क, येतो षटकार. यावी ताकद नजाकत पाहायला मिळाले. बॉलला येऊ दिलं बॅट जवळ आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला. मिड विकेट आणि मिड ऑनच्या दिशेने खेळला गेला कार्पेट शॉट. क्षेत्ररक्षक नाकाम. बॉल सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी एसपीएल षटकार. स्मिथ ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल. यस, यावेळेस देखील मोठा फटका खेळायचा इरादा स्पष्ट केला जातोय षटकार. कटक्यावर वट, जागेवर पलटी असा यावेळेस मध्ये षटकार आपण पाहतोय. या ठिकाणी कुडाच्या बॅट मध्ये येतोय. सलग 2 चेंडूवरती बिग हिटचा फटका, षटकार. कुडाची बॅट इथे मात्र षटकारांची बोली भाषा बोलू लागले, कारण सलग 2 चेंडूवरती ठोकले गेलेले 2 षटकार आहेत. अप्रतिम फटका, लाजवाब शॉट सिलेक्शन आणि परफेक्ट प्लेसमेंट इथे पाहायला मिळाले. पुढचा चेंडू पुन्हा एकदा खोदून खेळला, स्ट्रेट खेळला, आणखी एक सलग 3रा षटकार आहे. व्हॉट बॅटिंग! कुडा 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 मुंबईचा हा सितारा मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. स्मिथ शिवलकर आहे आणि त्याच्यावरती चढवला गेलेला हल्ला. सलग 3 चेंडूवरती ठोकले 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 3 षटकार. एसपीएल षटकारांची आतिषबाजी करताना या कुडाला इथे आपण पाहतोय. स्मिथ शिवलकर वरती इथे सलग 3 चेंडूवरती ठोकले गेले ते 2 षटकार. धावसंख्या पोहोचते 20 या अंकामध्ये. स्मिथ शिवलकर, नेक्स्ट बॉल फॉर कुडा. यस, यावेळेस आपण षटकारांची आतषबाजी पाहतो. यावेळेस नंतर रोखलं जातंय स्मिथच्या माध्यमातून. षटक दुसरं समाप्त होतंय आणि या 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या देखील असेल ती म्हणजे 20 धावा. 46 म्हणजे 46 धावांचं लक्ष असेल आणि हे लक्ष्याचा पाठलाग करत असताना यावेळेस चांगला प्रयत्न कुडाच्या माध्यमातून. पहिले षटक निश्चितपणे निर्धाव हाताळलं गेलं गोलंदाज यावेळेस नंतर उस्मानच्या माध्यमातून. त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकामध्ये धावांचा पाऊस पडला गेला यावेळेस मात्र कुडाच्या बॅटमधून. आणि खराब क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळालं ते जयभरी मुरुगवाडा. मिड विकेट आणि मिड ऑन या क्षेत्रामध्ये जे फिल्डर इथे लगावले गेले ते नाकाम ठरलेत, परंतु फटक्यामध्ये ताकद नजाकत सर्व काही आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरला तो कुडा. यावेळी स्ट्रायकिंग एंडला जिगर पदार्थ बॉलिंग मार्गमध्ये फैजान येतोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून 3रा षटक. पहिला बॉल फैजान. यावेळी फटका चुकलाय. सर्कलच्या बाहेर लगावला गेलाय टोला आणि ज्यावेळी सर्कलच्या बाहेर डायरेक्ट जातो बॉल म्हणजेच काय OU2 आउट, मैदानाच्या बाहेर जाईल तो यावेळी अरबाज. आपण गुण खात्यामध्ये पाहतोय. निश्चितपणे सन्मान असेल. जबाबदारचा खेळाडू जबाबदारीने खेळ सादर करावा लागेल, कारण 2 षटकांचा खेळ शिल्लक राहतोय. धावांचा पाऊस पडणे गरजेचं असेल. यावेळेस मात्र विकेटचं पतन, बोल्ड आउट, फलंदाज पडतील. यावेळेस मात्र माघारी. पंचांचा यावेळेस मात्र निश्चितपणे नाबादचा इशारा. यावेळेस मात्र फ्री ची संधी असेल आणि या संधीचं सोनं मात्र करणे गरजेचं होतं, परंतु निश्चितपणे एक जीवनदान असेल सन्नांसाठी. पुन्हा एकदा फैजान गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंडवरती मात्र फैजान देखील, माफ करा, यावेळेस मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. षटकातील 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. स्ट्रायकिंग एंडवरती सज्ज असेल तो सन्नान. पाहूया सन्नानच्या माध्यमातून. तर एका चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. गोलंदाजी मार्कवरती देखील फैजान सज्ज असेल. स्ट्रायकिंग एंडवरती सन्नान. पाहूया षटकारांची आतषबाजी होते का या अखेरच्या चेंडूवरती. वेगवान चेंडू आणि यावेळेस मात्र लेग बायच्या स्वरूपात मिळत आहेत. यावेळेस मात्र 2 धावा. षटक समाप्त होते. या ठिकाणी 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 23 धावा.
धावसंख्या संघाच्या खात्यामध्ये जोडलेली ते 1 पोहोचते 24 या अंकावरती. अजूनही 22 धावांची राहील आवश्यकता. 5 चेंडू आणि 22 धावा. यश हळदणकर ऑन दी बार कुडासाठी. ज्यावेळी स्टेट खेळ आहे तिथे आहे स्मिथ. बॉल फील्ड करेल. डॉट बॉल इथे पाहायला मिळेल. यस पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती स्मिथ शिवलकर माफ करा यश हळदणकर सज्ज. यावेळेस मात्र विकेटचा पतन. कुडा माघारी परतेल. चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. मागच्या सामन्यात देखील पाहिलं होतं. यावेळेस सुंदर गोलंदाज यश हळदणकर याच्या माध्यमातून अतिशय बोर्डांची जादू पाहतोय. पण एक वेगळ्या बॉलिंग ॲक्शनमध्ये 2025 मध्ये तो पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी असेल. संघासाठी उपयुक्तशी गोलंदाजी आपण पाहतोय. जयभैरी मुरुगवाडा संघ एक नावाजलेला संघ असेल रत्नागिरी शहर भागातील आणि यावेळेस देखील चांगली गोलंदाजी करताना दिसतोय तो आपला यश हळदणकर. मुसा दाखल झालाय. यावेळेस मात्र आडव्या बॅटने प्रहार करायचा प्रयत्न. तो मय माघारी परतावं लागेल. यावेळेस मात्र सन्मान याला. या सामन्यामध्ये डावा ठोकल्या असं जरूर म्हणावं लागणार आहे ते जयभैरी मुरुगवाडा संघाला. पॉईंट टेबलमध्ये टॉपला या ग्रुपमध्ये. कारण सलग 3रा सामना जिंकण्याचा कारनामा या जयभैरी मुरुगवाडा संघ करतो का पाहूया. यश हळदणकर राईट अराउंड द विकेट. यावी गती कमी होती. ऑफ ब्रेक चेंडू होता. पायांच्या गॅप मधून यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन सामावतोय. डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. ही खासियत राहील. ही ओळख राहील यश हळदणकरची. पुन्हा एकदा लेग ब्रेक केला गेलेला चेंडू आणि इथे डॉट बॉल. निर्धारित 4 षटकांचा इथे समाप्त. विजयी ठरलाय तो जयभैरी मुरुगवाडा संघ. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन. आणि या गटातून क्वालिफाय झालेले 2 संघ इथे आपल्याला पाहायला मिळतात. टॉप सलग 3 सामने इथे जिंकलेत मुरुगवाडा संघाने. त्यामुळे तो टॉप या ग्रुपमध्ये टॉपला राहील. आणि सेकंड वरती कोण राहतो इथे पाहायचंय. कारण सलग 2 सामने जिंकले ऑल मिरकरवाडा संघाने. त्यामुळे तो जरूर इथे 2ऱ्या क्रमांकावरती पाहायला मिळेल. यानंतर होणारा सामना युवा फ्रेंड्स विरुद्ध झाडगाव. युवा फ्रेंड्स विरुद्ध झाडगाव. दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या. करून घेतोय. आताच्या रजनीमधला आताचा शेवटचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. युवा फ्रेंड्स तेलियाच्या विरोधात झाडगाव संघ. झाडगाव संघ आपण नाणेफेकीचा कौल जिंकला. आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा. आजच्या रात्रीतील शेवटचा सामना, शेवटची लढत युवा फ्रेंड्स ते त्यांच्या विरोधात असेल झाडगाव.
दीपकजी मयेकर सर, आपल्याला विनंती असेल आपण कॉम्बॉक्स मध्ये या त्वरित. दीपक उर्फ बाब्या मयेकर, विनंती असेल त्वरित कॉम्बॉक्स. विनंती असेल. एक मिनिट पंच, सामना थांबवा. येस, सलामीवीरांची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखवले होते. स्ट्रायकिंग एंड वरती सलील तर नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला बाळा पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार सुयशूर स्वॅग वरती सोपवला जातोय. आयकॉन खेळाडू म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. पहिलाच चेंडू होता, कव्हर ड्राईव्ह केला होता. यशकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता काढताना पाहायला मिळते. स्वॅग उत्कृष्ट गोलंदाज आहे. तेच तरार गोलंदाजीसाठी ओळखला जातो. दुसरा चेंडू पायांना आदळतोय. चेंडू ट्रॅव्हल होतो लेग बायच्या स्वरूपात 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा स्वॅग तयार होतोय. तेच तरार गोलंदाजीसाठी ओळखला जातो. समोरच्या दिशेने फटका खेळला जातोय. फॉलो थ्रो मध्ये ते फील्ड केला जाईल. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता काढताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती सलील बॅट टोकून आव्हान केलं जात आहे. बॅटची हलकीशी कडा घेते आहे. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 4 या धावसंख्येवरती. पहिला पंचक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या अजून एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. बॅटची हलकीशी कडा घेत चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 6 या धावसंख्येवरती. नक्कीच राजावरती इथे विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरं पंच घेऊन राजा उर्फ कुका या नावाने प्रसिद्ध असलेला झाडगाव मधला हा खेळाडू पाहायला मिळेल. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून राजा याच्याकडे ओळखला जातो. पहिलाच चेंडू इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू यष्टी उद्ध्वस्त होते. धक्का क्रमांक
नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. नो चेंडूचा कुठेतरी आपल्या पायाखाली जी लक्ष्मण रेषा आहे ती लक्ष्मण रेषा इथे ओलांडताना आपल्याला राजा पाहायला मिळालाय. नक्कीच पंच इथे नो बॉल घोषित करताय. क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इथे 21 वापरला जातोय. पंच गोलंदाजाला दंडहित करताना पाहायला मिळाले आहेत. नक्कीच बाळासाठी एक जीवदान असेल, या जीवदानाचा नक्कीच फायदा करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. या चेंडूवरती नक्कीच फ्री हिट असेल. मोठा फटका खेळायचं आमंत्रण या चेंडूवरती दिलं जात आहे. इथे मात्र अवांतर धाव, खराब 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 गोलंदाजी आपल्याला राजाकडून पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय. टोटल या चेंडूवरती 3 धावा घेतल्या देखील जात आहेत. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. लेगच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. अजूनही दुसऱ्या पंचकातील 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. फुलटॉस चेंडू होता. लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती, परंतु इथे एक धाव घेण्यात दोन्ही फलंदाज सफल होताना पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडवरती सलीलला आणला जातोय. सलीलकडून चांगली फलंदाजी घडणं नक्कीच गरजेचं असेल. आयकॉन म्हणून ह्या संघामध्ये खेळताना आपल्याला सलील पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा राजा तयार. गोलंदाजी मार्क वरून ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला हलक्यात आणि कटवतोय. निर्धाव चेंडूची सांगता होतीये. चांगली गोलंदाजी राजाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 11 वरती रोखली जाते. धावसंख्या दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 13 वरती. चांगली सुरुवात आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया संघाची पाहायला मिळाली आहे. इथे पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न बॉक्स आउटच्या रूपात सलीलच्या मार्फत आपल्याला धक्का क्रमांक 1 लागताना पाहायला मिळालाय. 2 पंचकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचले. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होतोय. कुंदन रोईलकर मॅन फ्रॉम गुहागरचा हा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. गतवर्षी युवा फ्रेंड्स तेलिया संघाकडून ॲज अ आयकॉन म्हणून खेळत असतो. चांगली कामगिरी करण्यात तो माहीर आहे, परंतु ह्या SPLच्या या स्पर्धेमध्ये त्याची या सीझनमध्ये बॅट बोलताना अजूनही पाहायला मिळाले नाही आहे. गोलंदाजीचा भार रोहनवरती सोपवला जातोय. इथे मात्र पहिलाच चेंडू होता. यष्टींचा वेग चेंडू घेताना पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 2 इथे युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या 13 वरती इथे रोखली जाते. 2 गडी इथे गारद केले जात आहेत. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नीलला दाखल केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. चांगला टप्पा इथे मेंटेन वारंवार केला जातोय. यस, नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नीलला दाखल केलं जातोय. मोठे फटक्यांसाठी नील याला ओळखला जातो. चांगली कामगिरी आपल्या संघासाठी करावी लागेल. पुन्हा एकदा रोहन तयार. गोलंदाजी मार्क करून पुढील चेंडू पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म राऊंड विकेट. इथे मात्र फुल टॉस चेंडू होता. फुल टोल करण्याचा प्रयत्न होता. मनीष दळवीकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळते. मनीष सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ओळखला जातो. आयकॉन म्हणून आपल्याला झाडगाव संघाकडून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रोहन तयार. गोलंदाजी मार्क करून इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय. नक्कीच पंच इथे डिसिजन आमचा पेंडिंग ठेवतील. क्रीडांगणाच्या आतमध्ये चर्चा नक्कीच केली जाते. पंचांचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचतोय. बाईक स्वरूपात 2 धावा इथे घेतल्या देखील जात आहे. उत्कृष्ट चेंडू आपल्याला रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. चेंडू यष्टींचा वेग घेतला होता, परंतु बेल्स इथे पडल्या नाहीयेत. नक्कीच जीवनदान आपल्याला नीलला पाहायला मिळालंय. जीवनदानाचा उपयोग करावा लागेल. लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी पंचांचा इशारा आमच्यापर्यंत. नो चेंडूचा नो +4. टोटल या चेंडूवरती 5 धावा घेतल्या जात आहेत. आक्रमक भूमिका आपल्याला नील क्रीडांगणाच्या आतमध्ये घेताना पाहायला मिळालाय. नक्कीच गोलंदाजावरती आता दबाव असेल. मोठे फटके ते त्याच्या विरोधात खेळले जात आहेत. इथे मात्र बॉक्स आउटचा शिकार आपल्याला होताना नील पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 3 इथे लागताना आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या जर का विचार केला तर संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे.
तिसऱ्या पंचकातील अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सदानंद उर्फ सर्जाला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केलं जात आहे. नवीन फलंदाज आहे. बॅट टाकून आव्हान केलं जात आहे. नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला कुंदन पाहायला मिळेल. रोहन पुन्हा एकदा गोलंदाजीचा भार स्वतःच्या खांद्यावरती घेतोय. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. चेंडू ट्रॅव्हल झालाय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 3 पंचकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 22 वरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही शेवटचा निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. यस राजवरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोटीतील पहिलं संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला राज पाहायला मिळतोय. राज उर्फ ब्रावो या नावाने प्रसिद्ध असलेला खेळाडू पाहायला मिळतोय. अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट बॉलचा स्ट्रायकिंग एंड वरती कुंदन पाहायला मिळतोय. नक्कीच त्याची बॅट इथे कुठेतरी आपल्याला शांत असताना पाहायला मिळाले. या स्पर्धेमध्ये चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून झाली नाहीये. अजूनही 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी नक्कीच असेल. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती 2 वाईट फेकले देखील जातात. लेगच्या दिशेने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला विपुलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळेल. अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न आहे. प्रयत्न असफल ठरतोय. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईड चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा राज तयार. फुलटॉस चेंडू. इथे मात्र बॉक्स आउटचा शिकार होताना आपल्याला कुंदन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 लागताना आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाला पाहायला मिळालाय. जर का फलंदाजाचा विचार केला तर 2 फलंदाज बॉक्स आउटच्या स्वरूपात इथे आउट होताना पाहायला मिळाले. तर नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये साईला दाखल केला जातोय. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. शेवटचे निर्णायक 3 चेंडू. 3 चेंडूंवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न असेल. लेगच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा साईचा नक्कीच प्रयत्न असेल. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. स्वॅग कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता काढताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा अंतिम पंचकातील अंतिम चेंडू. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला गेला. निर्धाव चेंडूने आपल्या षटकाला संपवत आहे. 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 27 वरती जाऊन पोहोचले. 28 धावांचं उद्दिष्ट झाडगाव संघासमोर आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघ ठेवताना पाहायला मिळालाय. सुरुवात होते. स्ट्रायकिंग एंड वरती इंद्रनील. नॉन स्ट्राईक एंड वरती राजा पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा भार सदानंद उर्फ सर्जावरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून देखील पहिलं पंचक आपल्याला सर्जा हाताळताना पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती जर का इंद्रनीलचा विचार केला, इंदू या नावाने प्रसिद्ध असलेला खेळाडू पाहायला मिळतोय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा अतिरिक्त धावेने आपल्या गोलंदाजीला सदानंद सुरुवात करताना पाहायला मिळालाय. येथे मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट डप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाले. इंदूचा जर का विचार केला तर रत्नागिरीमध्ये एक चांगला खेळाडू म्हणून ओळखला जातो. एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून इंद्रनीलला ओळखला जातो. परंतु त्याच ताकदीचा गोलंदाज आपल्याला सदानंद पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 1 आपल्याला झाडगाव या संघाला लागताना पाहायला मिळालाय. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. चेंडू यष्टींचा वेग घेताना पाहायला मिळतोय. 1 धावसंख्येवरती 1 गडी इथे गारद केला देखील जातोय. 28 धावांचं इथे उद्दिष्ट नक्कीच ठेवलं जातोय. माफक आव्हान असेल झाडगाव या संघासमोर. परंतु त्याच ताकदीची गोलंदाजी आपल्याला युवा फ्रेंड्स तेलिया या संघाची पाहायला मिळेल.
पुन्हा एकदा सदानंद तयार, गोलंदाजी मार करून दुसरा चेंडू यशला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. पहिल्याच चेंडूवरती यश आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळालाय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. अजूनही पहिल्या पंचकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती यश पाहायला मिळाला. इथे मात्र चांगला टप्पा पुन्हा एकदा मेंटेन केला जातोय. धक्का क्रमांक दुसरा लागताना झाडगाव या संघाला पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला सदानंद याच्या मार्फत पाहायला मिळाली आहे. 2 गडी इथे आपल्या पंचकामध्ये गारद केले जातात. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला नवीन फलंदाज मनीष दळवीला दाखल केला जातो. आयकॉन स्वरूपात झाडगाव या संघातून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पुढील तयार. इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. निर्धाव चेंडूने आपलं पंचक इथे सदानंद संपवताना पाहायला मिळालाय. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 5 वरती जाऊन पोहोचली आहे 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये निखिलला दाखल केलं जातं. वैयक्तिक कोटीतील पहिलं आणि संघकडून दुसरं पंचक पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला राजा उर्फ कुका पाहायला मिळालाय. बुद्धिमान खेळी कुकाच्या माध्यमातून पाहायला मिळते. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय लेग साईडच्या दिशेने डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. चांगली आपल्याला फलंदाजी कुकाच्या माध्यमातून पाहायला मिळते. बुद्धिमान खेळी नक्कीच असेल. खूप दांडगा अनुभव घेऊन या क्रीडांगणाच्या आतमध्ये कुका दाखल झालाय. आता मात्र ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळायचा होता. हलक्या हाताने चेंडूला कटवला जातोय. बाळाकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूने चांगता घडताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा इथे मात्र मोठा फटका खेळायचा होता. बॉक्स आउटच्या रूपात धक्का क्रमांक 3 लागताना आपल्याला राजाच्या रूपात पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते 7 या धावसंख्येवरती. 7 या धावसंख्येवरती तिसरा गडी गारद केला जातोय. 28 धावांचा माफक उद्दिष्ट इथे ठेवलं जातोय. परंतु फलंदाज इथे कुठेतरी संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. नक्कीच संघर्षावरती मात करावी लागेल. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. थोडस इथे खराब चेंडू पाहायला मिळालाय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा खराब गोलंदाजी निखिलकडून पाहायला मिळते. पुन्हा एकदा सेम रिझल्ट पाहायला मिळतोय. लाईन लेंथ बिकरली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गचाळ गचाळ अक्षरशः गचाळ गोलंदाजी आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये निखिलच्या मार्फत पाहायला मिळाली आहे. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं असेल. चांगला टप्पा मेंटेन करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा लगातार इथे 4था चेंडू वाईड फेकला जातोय. 4 अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या जात आहेत. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या 11 वरती जाऊन पोहोचली आहे. इथे मात्र ऑब्रेक केल्या चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवतोय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. चेंडूला नक्कीच फरार केला जातोय. चांगली फलंदाजी रोहनच्या माध्यमातून घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू होता. फलंदाजाला समजत नाहीये. निर्धाव चेंडूने आपलं षटक संपवताना पाहायला मिळालंय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचली आहे. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या 17 वरती गेली आहे. नक्कीच सलील याच्या वरती आता विश्वास दाखवला जातोय. सलीम गडकरी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होत आहे. पहिलाच चेंडू इथे मात्र उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. मनीषला इथे जकडून ठेवलं जात आहे. तिसरं पंचक प्रगतीपथावर. इथे मात्र दुसरा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने हलक्या हाताने चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय. निर्धाव चेंडूने इथे सांगता घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र उत्कृष्ट टप्पा ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू यष्टी उद्ध्वस्त होते. धक्का क्रमांक 4 लागताना पाहायला मिळालाय. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र वापरलं गेलंय. यॉर्कर चेंडू इथे फेकला जातोय. चांगली गोलंदाजी सलीम गडकरीच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विपुलला दाखल केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला सलीम याच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. तिसरं पंचक प्रगतीपथावर आहे. गोलंदाज तयार होत आहे. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज विपुल पाहायला मिळालाय. फुल टॉस चेंडू होता. साईच्या मार्फत चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 17 या धावसंख्येवरती 4 गडी गारद केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा विपुल तयार. पुढील चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. चांगल्या ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळालं. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 17 वरती इथे रोखली देखील जाते. नक्कीच मेडन ओव्हर आपल्याला पाहायला मिळाली. सलीम गडकरीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी आपल्याला त्याच्या मार्फत पाहायला मिळते. आयकॉन म्हणून या संघाकडून खेळताना आपल्याला सलीम गडकरी पाहायला मिळतोय. नक्कीच गोलंदाजीचा भार आता कुंदनवरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोटीतील पहिला आणि संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला कुंदन पाहायला मिळालाय. अजूनही 5 चेंडूंवरती
5 चेंडूंवरती अजून 11 धावांची गरज असेल. गोलंदाजीचा भार नक्कीच कुंदनवरती सोपवला जातोय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोहन पाहायला मिळेल. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट नंबर वनडेकडे गोलंदाजीला सुरुवात करतोय. फुलटॉस चेंडू होता इथे मात्र बॉक्सआउटच्या रूपात धक्का क्रमांक 5वा लागताना पाहायला मिळालाय. या सामन्याचा जर का आपण विचार केला तर बरेचसे फलंदाज बॉक्सआउट स्वरूपात आपल्याला आउट होताना पाहायला मिळाले आहेत. रोहनला नक्कीच क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये सुशांतला दाखल केला जातोय. इथे मात्र गोलंदाजकडून थोडीशी चूक होतीये. लाईन आणि लेंथ बेकारली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहे. इथे मात्र ऑब्रेक केलेला चेंडू होता. परंतु इथे यष्टी उद्ध्वस्त नक्कीच झाले. परंतु बेल्स इथे पडल्या नाही आहेत. नक्कीच मोठं जीवनदान आपल्याला सुशांतला पाहायला मिळालं. या सामन्याचा जर का आपण विचार केला तर सलग 2 वेळा ही घटना आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये घडताना पाहायला मिळाली. नक्कीच चेंडू यष्टींवरती जाऊन आदळतोय परंतु इथे बेल्स पडत नाहीये. तर नक्कीच मोठं जीवनाला आपल्याला सुशांतला पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा कुंदन तयार. इथे मात्र मोठा फटका खेळला होता. धावबाची संधी निर्माण झाली होती. इथे मात्र धाव कंप्लीट केली जाईल. एका धावेवरतीच नक्कीच समाधान मानावं लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली आहे. कुंदन तयार. ट्रॅकिंग एंडवरती नवीन फलंदाज विपुल पाहायला मिळालाय. इथे मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. फॉलो थ्रो मध्ये फील्ड करतोय. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाले. नक्कीच अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती विपुल पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. अजूनही इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी. नक्कीच 1 धावाने इथे तेलियाळी हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. केवळ आणि केवळ एका धावेचा इथे फरक पाहायला मिळालाय. सामना कंपल्सरी चेस होता. त्या कारणामुळे इथे युवा फ्रेंड्सचा तेलिया या संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळाला आपल्याला. नक्कीच आपण SPL या स्पर्धेचा विचार केला तर ग्रुप ए कडून 2 संघ क्वालिफाय झालेत या स्पर्धेसाठी. पहिला संघ त्रिमुखी संघ 3 पैकी 3 सामने जिंकले आणि क्वालिफाय केलं. दुसरा संघ ऑल करला पाहायला मिळाला. 3 पैकी इथे एकच सामना जिंकला परंतु रन रेट वरती ऑल करला हा संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळाला. नेट रन रेट जर का आपण विचार केला तर -0.152 हा आपल्याला त्यांचा रन रेट पाहायला मिळाला. नक्कीच मायनस वरती असून सुद्धा ऑल करला हा संघ या स्पर्धेसाठी क्वालिफाय झाला ए ग्रुप कडून. आपण बी ग्रुपचा जर का विचार केला तर बी ग्रुप कडून आरुष स्पोर्ट्स तुळसुंदी हा संघ पाहायला मिळाला आणि दुसरा संघ असेल केबी स्टार पडवे हा संघ. हे 2 संघ बी ग्रुप कडून क्वालिफाय झाले. तर सी ग्रुपचा जर का आपण विचार केला तर सी ग्रुप कडून आपण पाहतोय अमर 11 हा संघ सी ग्रुप कडून क्वालिफाय झाला आणि दुसरा संघ सी ग्रुप कडून असेल ऑल सोमेश्वर हा संघ.
आपण डी ग्रुपचा आजच्या रजनीमधला विचार केला तर जय भैरी मुरुगोडा हा संघ 3 पैकी 3 सामने इथे विजय संपादन करून टॉप पोझिशनला आपल्याला डी ग्रुपकडून पाहायला मिळाला आहे. नेट रन रेट त्यांचा सर्वात जास्त ह्या स्पर्धेसाठी नक्कीच पाहायला मिळाला आहे. पूर्ण 4ही ग्रुपकडून जय भैरी मुरुगोडा संघाचा नेट रन रेटचा जर आपण विचार केला तर 6.214 हा रन रेट जय भैरी मुरुगोड्याचा संघ पाहायला मिळाला. नक्कीच तगडा संघ ह्या रत्नागिरीतला. डी ग्रुपकडून दुसरा संघ क्वालिफाय झाला. ऑल मिरकरवाडा हा संघ 3 पैकी 2 सामने जिंकले. नक्कीच ऑल मिरकरवाडा संघ मायनसमध्ये असून सुद्धा डी ग्रुपकडून क्वालिफाय झालाय. चांगली कामगिरी या संपूर्ण आपल्याला संघांकडून पाहायला मिळाली. आपण उर्वरित खेळ आपण उद्याच्या रजनीमध्ये पाहणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, आमच्याबरोबर जोडले जा रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून.